नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साधलंय। रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात गेल्या काही दिवसांपासून प्रचाराचा अक्षरशः धुरळा उडाला होता। कडाक्याच्या उन्हातही जोरदार प्रचार चालू होता। या रणांगणात महायुतीकडून नारायण राणे आणि महाविकास आघाडीकडून विनायक राऊत उभे ठाकले। प्रचारादरम्यान आरोप प्रत्यारोप पाहायला मिळालेत, अगदी वैयक्तिकही आरोप झाले। नारायण राणे आणि विनायक राऊत यांनी ही निवडणूक अगदी प्रतिष्ठेची केली आहे। 34 वर्ष कोकणचं प्रतिनिधित्व करणारे नारायण राणे आणि दुसरीकडे 2 वेळा नारायण राणेंना मात देणारे विनायक राऊत असं हे चित्र आहे। या दोन्ही पक्षाचे मातब्बर नेते मंडळी, स्टार प्रचारकही कोकणात आले, जाहीरनामा पोहोचवण्याचा प्रयत्न केलाय, आश्वासनं देखील दिली आहेत। आता मात्र या प्रचाराच्या तोफा थंडावल्या। 7 मेला या दोन्ही उमेदवारांचे भवितव्य मतपेटीत कैद होणार आहेत। मात्र प्रचारातला कुठला मुद्दा महत्त्वाचा ठरणार, कोकणची जनता कोणाच्या पाठीशी राहणार, कोकणची हवा कोणाच्या बाजूने, यावर आपण चर्चा करणार आहोत आणि याचा आढावा देखील घेणार आहोत। माझ्यासोबत आहेत कोकण सात लाईव्हच्या संपादक देवयानी वरसकर मॅडम, आपलं स्वागत। आणि त्याचबरोबर आमचे तालुका रिपोर्टर प्रतिनिधी सुद्धा आमच्याशी थेट जोडले जात आहे। याची सुरुवात करूया आमचे कणकवली करस्पॉन्डंट उमेश बुजटे। कणकवली म्हटलं की राजकीय केंद्रबिंदू ठरतो, अनेक राज्यभरात घडणाऱ्या घटनांचा केंद्रबिंदू सुद्धा बऱ्याचदा हा कणकवली ठरत आलेला आहे आणि इथं उमटणारे पडसाद हे राज्यभर उमटतात असं सुद्धा चित्र आपण पाहायला मिळतोय। आणि इथेच दोन्ही मातब्बर नेते मंडळींची सभा सुद्धा झालेली होती, त्यामुळे आपण थेट जाऊयात कणकवलीत। आमचे प्रतिनिधी उमेश बुचडे आमच्याशी जोडले गेलेत। उमेशजी, एकंदरीत आपण पाहिलं जोरदार प्रचार कणकवलीत झाला, नेते मंडळी इथे उपस्थित होते, एकंदरीत कणकवलीचं चित्र काय आहे? निश्चितच जुईली, सिंधुदुर्गामध्ये सध्याचं जे वातावरण आहे ते राजकीय आहे आणि लोकसभेच्या अनुषंगाने शिवसेने उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे खासदार आहेत, उमेदवार आहेत ते विनायक राऊत आणि भाजपचे जे केंद्रीय मंत्री नारायण हे उमेदवार आहेत। आणि पहिल्यापासूनच आणि ज्या निवडणुकीच्या प्रचाराची जी नाव निश्चित झालं केंद्रीय मंत्री नारायण यांचं उशिरा नाव निश्चित झालं, तरी देखील भाजपने या प्रचारात कुठेतरी आघाडी घेतल्याचं दिसतंय। कारण कणकवलीमध्ये कालच राज ठाकरे यांची सभा झाली आणि त्यामध्ये कणकवली शहरातलं वातावरण आहे ते पूर्ण भाजपमय, कारण माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी काल प्रचार फेरी काढली कणकवलीतून आणि त्यामुळे कुठेतरी शहरामध्ये भाजपमय वातावरण दिसलं। आणि परवाशी उद्धव ठाकरे यांची सभा झाली, त्यामुळे काही वातावरण जिल्ह्यामध्ये थोडे शिवसैनिक जे होते ते उद्धव ठाकरे यांच्या सभेसाठी आले होते आणि त्यामुळे काही शिवसैनिक हे गावागावातून देखील येताना आपल्याला दिसले, त्यांना देखील गर्दी झालेली आपल्याला दिसली। त्यामुळे भाजप आणि शिवसेनेचे दोन्ही बाजूने दोन्ही म्हणजे पदाधिकाऱ्यांनी आणि नेत्यांनी म्हणजे आपला जो नेता आहे कसा निवडून याकडे लक्ष ठेवलेलंच आहे। पण आपण जे बघितलं तर राणे जे मागील निवडणुकीमध्ये जे पक्ष लढले होते, जे निलेश राणे होते, त्यांना जे मताधिक्य मिळालं 2,75,000 मताधिक्य मिळालं। आणि त्याचबरोबर जर कणकवली विधानसभा हा भाजपचा आहे आणि भाजपला इथे लीड होतं आणि जर समजा आता पक्ष जे आहेत सर्व म्हणजे शिवसेना पक्ष त्यांच्या सोबत आहेत, शिंदे गट, त्यानंतर मग राष्ट्रवादी शरद पवार गटाचे त्यांच्या सोबत आहेत, मनसे देखील सोबत आहे आणि त्यामुळे हे मताधिक्य अजून वाढण्याची शक्यता आहे कणकवलीतून, कारण आमदार नितेश राणे यांचा हा मतदारसंघ आहे आणि त्यामुळे हे मताधिक्य वाढणार। तशाच पद्धतीने सावंतवाडी देखील वाढणार असं केसरकरांनी सांगितलेलं आहे। त्यामुळे कुठेतरी कणकवली विधानसभा मतदारसंघ, कणकवली शहरातलं वातावरण आणि तालुक्यातलं वातावरण हे भाजपच्या बाजूने आहे असं एकंदरीत जुईला आपल्याला दिसत आहे। उमेशजी, आता आपण पाहिलं की एकंदरीत तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलात की भाजपच्या बाजूने हे वातावरण आहे, मात्र अनेक घडामोडी या मागील काही दिवसांपासून घडतायत, नेते मंडळी इथं ठाण मांडून आहेत आणि जोरदार प्रचार होताना दिसतोय। एकीकडे नारायण राणे गेली अनेक वर्ष कोकणचं प्रतिनिधित्व करतायत, कोकणची ओळख नारायण राणे अशी सुद्धा गेल्या काही दिवसांपासून हे समीकरण होतं आणि त्याचबरोबर तिथं विनायक राऊतांनी जोरदार त्यांना पराभवाचा धक्का दिला होता। आणि आता आपण जर पाहिलं तर ही सगळी समीकरणं बदललेली आहेत, अनेक पक्ष फुटलेले आहेत, स्वतः शिवसेनेचे 2 भाग आपल्याला पाहायला मिळतात। या सगळ्याचा परिणाम आगामी निवडणुकांवर, या लोकसभा निवडणुकांवर कशा पद्धतीने होणार आहे? निश्चितच जुईली, कणकवली तालुक्यामध्ये सर्वच राजकीय पक्षांचे नेते आहेत, म्हणजे आमदार असतील, म्हणजे त्यांचं घर इथे आहे, त्यांचा बालेकिल्ला इथे आहे,
त्यानंतर मग भाजपचे पदाधिकारी आहेत ते उद्धव बाळासाहेब ठाकरे ज्यांचे जे जिल्हाध्यक्ष आहेत ते कणकवलीत राहतात, संदेश पारकर राहतात. त्यानंतर मग शिवसेना उद्धव शिंदे सेनेचे जिल्हाध्यक्ष आहेत ते पुण्यामध्ये राहतात आणि राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आहेत जे शरद अजित पवार गटाचे आहेत ते देखील कणकवलीत अमित नाईक इथे राहतात आणि त्यामुळे कुठे ना कुठेतरी कणकवलीत जे राजकीय वातावरण असतं ते ताणतणावाचं असतं. पण आता सध्याच्या घडीला बघायला गेलं की पक्ष फुटीमुळे कुठेतरी याचा फायदा भाजपला म्हणजे राणेंना एकंदरीत होताना दिसतोय. एक दुसऱ्या बाजूला बघायला गेलं तर वैभव नाईक हे जे कणकवलीत राहतात, आमदार कुडा मालवणचे असले तरी ते कणकवली त्यांचं घर आहे आणि ते कणकवलीतून जास्तीत जास्त कशा पद्धतीने रणनीती आखता येईल किंवा कशा पद्धतीने आपल्याला प्रचारात आघाडी घेता येईल हे देखील पाहत असतात. आणि वैभव नाईक हे नेहमी विरोधकांना उत्तर देखील देत असतात. त्यामुळे त्यांच्या खासदार देखील आज कणकवलीमध्ये खासदार विनायक रावांची पत्रकार परिषद झाली. त्यांनी आज सांगितलं की विरोधकांना सडेतोड उत्तर देखील दिलंय. पण ज्यावेळी ही पक्ष फुटी झाली त्याच्यामुळे कुठे ना कुठेतरी हा फटका या उद्धव बाळासाहेब ठाकरेंना बसू शकतो असं एकंदरीत आपल्याला दिसतंय, जो तू म्हटल्याप्रमाणे. अगदी तुम्ही जसं म्हटलात की या फुटीचा सुद्धा परिणाम या निवडणुकांवर होणार आहेत, मतांवर होणार आहेत. मात्र एक महत्वाचा मुद्दा म्हणजे दोन्ही नेत्यांनी आपलं व्हिजन कोकणसाठी काय आहे हे सांगितलं. मात्र कणकवलीतल्या कुठल्या मुद्द्यांवर इथे प्रचार करण्यात आला किंवा कुठले मुद्दे कणकवलीत महत्वाचे ठरणार आहेत ज्यावर वातावरण बदलू शकतं, काय वाटतं? जुली तसं बघायला गेलं तर कणकवलीत पर्यटन दृष्ट्या 1-2 3-4 ठिकाणं आहेत ती अजून विकसित झालेली नाहीये. फक्त आपलं धार्मिक स्थळ आहे, भाजनारांचं मठ आहे ते थोडंसं विकसित झालेलं आहे आणि संस्थान झालेलं आहे. पण तशा पद्धतीने इथली सावडा पर्यटन स्थळ आहे जे धबधबा म्हणतो ते अजून विकसित झालं नाहीये. त्याच्यासाठी निधी काही प्रमाणात ग्रामपंचायतने उपलब्ध करून दिला होता आमदार नितेश राणे यांच्यामध्ये. पण त्याच्यापासून अजून देखील जी पर्यटन असते विकसित व्हायला पाहिजे, तसंच रोजगार उपलब्ध व्हायला पाहिजेत. आणि MIDC होती जी कासारड्याची MIDC होती ती सुरू करण्यासाठी केंद्रीय मंत्री नारायण यांनी त्यावेळी सुरू करण्याचं नियोजन केलं होतं. पण स्थानिक तिथे विरोध झाला आणि त्यामुळे कुठेतरी तो ते डावलण्यात आला आणि ती तिथे होऊ शकली नाही. त्यामुळे रोजगाराची उपलब्धता गरजेची आहे कणकवली तालुक्यामध्ये. कारण खारेपाटणपासून ते ओसरगाव कळसुलीपर्यंत हा तालुका आहे आणि त्या तालुक्यामध्ये तराळा येतं, कासारडा येतं, खारेपाटण हा येतो एरिया. त्यामुळे तो एक रोजगाराचा मुद्दा हा कणकवलीमध्ये प्रामुख्याने आहे. तसेच पाण्याचा प्रश्न थोडासा काही ठिकाणी उद्भवतो. पण धरणामध्ये पाणी आहे पण हळूहळू सोडल्यानंतर पाणी उन्हाळ्यात हे पाणी कमी होतं मुद्दा आहे. आणि तसं बघायला गेलं शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून कणकवली तालुक्यामध्ये काही बरेच जण काजू पीक घेतात, तसंच आंबा पीक घेणारे आहेत, त्यांना ऊस करणारे शेतकरी आहेत, त्यांना त्याचा फायदा होणे हे गरजेचे आहे. आणि या दृष्टिकोनातून जे कोण उमेदवार उद्या निवडून येतील त्यांनी अशा पद्धतीकडे ह्या कामाकडे लक्ष देण्याची गरज आहे असं एकंदरीत इथल्या लोकांचं म्हणणं आहे. धन्यवाद उमेशजी, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. या संदर्भातले अपडेट आम्ही तुमच्याकडून असे जाणून घेत राहणार आहोत. आता आपण थेट जाऊयात सावंतवाडी मतदारसंघात. या सावंतवाडी मतदारसंघाचे आमच्या माध्यमातून जे तुमच्यापर्यंत बातम्या पोहोचवत असतात ते आमचे करस्पॉन्डंट तिथं उपस्थित आहेत. त्याचबरोबर तिथं सावंतवाडी करस्पॉन्डंट विनायक गावस, वेंगुर्ला करस्पॉन्डंट दीपेश परब आणि कोकणसात लाईव्हचे दैनिक कोकणसातचे संपादक संदीप देसाई सर सुद्धा उपस्थित आहेत. मी या तिघांकडे येते. या मतदारसंघाचा कुठले मुद्दे आहेत जे आगामी काळात म्हणजे या निवडणुकावर त्याचा कसा परिणाम होऊ शकतो? निश्चितच जुईली, वेंगुर्ला तालुक्याचा जर विचार केला एकंदरीत मतदारसंघात संपूर्ण ठिकाणी प्रत्येक पक्षाकडून म्हणजे इंडिया आघाडी असेल किंवा या ठिकाणी महायुती असेल या दोन्हीकडूनही जोरदार प्रचार यंत्रणा राबवलेली पाहायला मिळाली. यात जर वेंगुर्ला तालुक्याचा विचार केला तर सर्वप्रथम महायुतीचे जे प्रचारक आहेत, स्टार प्रचारक आहेत, या भागाचे आमदार शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी संपूर्ण वेंगुर्ला तालुक्यातील प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघ हा पिंजून काढलेला आहे. प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघातील प्रत्येक गावागावात त्यांनी छोट्या बैठका घेतलेल्या आहेत. महायुतीच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधलेला आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे इंडिया आघाडीचे उमेदवार आहेत खासदार विनायक राऊत यांनी संपूर्ण या वेंगुर्ला तालुक्यात माणिक चौकात जाहीर सभा घेतलेली आहे. आणि त्याचप्रमाणे जे आमदार आहेत दीपक केसरकर यांनी असं सांगितलेलं आहे की याच माणिक चौकात आपण पुन्हा विजयानंतर नारायण राणे यांच्या विजयानंतर याच माणिक चौकात सभा घेऊन आपण या संपूर्णपणे या ठिकाणांना उत्तर देणार आहे असंही
दीपक केसरकर यांनी सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे आज जर पाहिलं तर आज सकाळी दीपक केसरकर यांनी शिरोडा येथील बाजारपेठेत आज प्रचार रॅली काढली. महायुतीची प्रचार रॅली होती. यात महायुतीच्या सर्व पक्षातील प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते सहभागी झाले होते. त्याचप्रमाणे वेंगुर्ला शहरातही त्यांनी आज प्रत्येक व्यापारी यांची आज भेट घेतली आणि व्यापाऱ्यांना सुद्धा प्रचार या ठिकाणी आपले जे विचार आहेत ते मांडलेले आहेत. कारण दीपक केसरकर यांना मानणारा एक मोठा वर्ग या संपूर्ण मतदारसंघात आहे. वेंगुर्ल्याचाही जर विचार केला तर व्यापारी असतील किंवा इतर जे काही पारंपरिक त्यांचे मतदार आहेत ते सुद्धा मोठा वर्ग दीपक केसरकर यांना मानणार आहे. त्याचप्रमाणे जर इंडिया आघाडीचा विचार केला तर काँग्रेस असेल, शरद पवार राष्ट्रवादी गट असेल, त्याचप्रमाणे या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल, यांचेही जी पारंपरिक मतं आहेत, जी जुने शिवसैनिक आहेत यांची मतं फार आहेत. त्यामुळे या ठिकाणी वेंगुर्ल्यात संमिश्र वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र दीपक केसरकर यांनी या संपूर्णपणे मतदारसंघ हा पिंजून काढलेला आहे. त्या पूर्णपणे झोकून देऊन नारायण राणे यांचा प्रचार केलेला आहे. त्यामुळे कुठेतरी हे एक दीपक केसरकर यांच्या बाजूने सुद्धा वातावरण आपल्याला या ठिकाणी एकंदरीत पाहायला मिळत आहे. जुईली, दीपेशजी, आपण पाहिलं तर वेंगुर्ल्याचा विचार केला तर असं दिसतंय की दोन शक्ल इथं आहेत. म्हणजे एक म्हणजे ठाकरेंची सेना आणि दुसरं म्हणजे शिंदे सेना. आता या सगळ्याचा परिणाम वेंगुर्ल्यातील मतविभाजनावर कसा होऊ शकतो याबद्दल काय वाटतं? निश्चितच जुईली, या जर दोन्ही पक्षांचा विचार केला तर मतविभाजन ही निश्चितच होणार आहेत. कारण जी पारंपरिक शिवसेनेची मतं आहेत ती ठाकरे गटाकडे राहिलेली आहेत. मात्र दीपक केसरकर यांना मानणारा सुद्धा एक मोठा वर्ग हा वेंगुर्ल्यामध्ये आहे आणि ही मतं संपूर्णपणे दीपक केसरकर यांच्याकडे आहेत. त्यामुळे आगामी काळात आता ही ज्या विभाजन झाल्यानंतर सर्वप्रथमच ही निवडणूक होत असल्यामुळे आगामी काळात किती मतं ही कोणाकडे राहतात हे पुढील काळातच आपल्याला स्पष्ट होईल. ज्या पद्धतीनं काल आदित्य ठाकरेंनी सभा घेतली आणि प्रकल्पांबाबत त्यांचा उल्लेख केला, अनेक प्रकल्पांबाबत ते बोललेत की पर्यटनासाठी आपण कशा पद्धतीनं निधी दिला आणि त्या प्रत्येक प्रश्नाला म्हणजे नुकतीच एक सभा झाली होती ती म्हणजे महायुतीचे आणि दीपक केसरकरांनी आदित्य ठाकरेंच्या प्रत्येक आरोपांना उत्तर दिलंय. आता या सगळ्याचा परिणाम या मतदानावर कसा होणार आहे किंवा होऊ शकतो का? जर प्रकल्पाचा विचार केला तर वेंगुर्ले तालुक्याबद्दल जर बोलायला गेलं तर आज आमदार दीपक केसरकर यांच्यामुळे मोठ्या प्रमाणात निधी हा वेंगुर्ले तालुक्यात आलेला आहे आणि पर्यटनाचे जे प्रकल्प आहेत, ज्याप्रमाणे जो बहुचर्चित जो झुलता पूल होता तो सुद्धा पूर्ण झालेला आहे. त्यामुळे पर्यटकांची संख्या वेंगुर्ल्यात वाढलेली आहे. अशा काही गोष्टी आहेत. त्याचप्रमाणे इथे नवाबाग इथे सुद्धा बंधारा सुरू आहे. मच्छीमारांचे अनेक प्रश्न दीपक केसरकर यांनी सोडवलेले आहेत. त्याचप्रमाणे पर्यटनाचे अनेक प्रकल्प प्रस्तावित आहेत. अनेक रस्त्यांची कामं झालेली आहेत. असे विविध कामं ही हा त्यांच्याकडे त्यांनी ज्याप्रमाणे त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी ज्याप्रमाणे सभा घेऊन सांगितलेलं आहे त्याचप्रमाणे संपूर्णपणे जो प्रकल्पांचा किती निधी हा या मतदारसंघात दीपक केसरकर यांच्यामुळे आलेला आहे किंवा पर्यायाने वेंगुर्ल्यात आलेला आहे हे पाहता कोट्यवधींचा निधी आलेला आहे. त्याच्यामुळे प्रचारासाठी दीपक केसरकर यांच्याकडे अनेक मुद्दे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाले. त्यामुळे निश्चितच ह्या प्रकल्पांचा ह्या निवडणुकीवर किती फायदा होतो, या संपूर्णपणे आलेल्या निधीचा या निवडणुकीसाठी किती फायदा होतो हेही पाहणं आता पुढील काळात आपल्याला निश्चितच कळेल. जुईली, धन्यवाद दीपेशजी, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आणि एकंदरीत ज्या पद्धतीनं दीपेश परब यांनी सांगितलं की संमिश्र वातावरण वेंगुर्ल्यात पाहायला मिळतंय, तर आपल्याला या सगळ्याचे रिझल्ट जे आहेत ते 4 जूनला समजणार आहेत. नेमकं वेंगुर्ल्यातून कशा पद्धतीचं मताधिक्य या दोन्ही उमेदवारांना मिळणार आणि त्यावर सुद्धा अनेक निवडणुकांचे हे मतविभाजन किंवा त्यांची मिळणारी लीड यावर सुद्धा महत्त्वाच्या गोष्टी ठरणार आहेत आणि या उमेदवारांचं भवितव्य देखील ठरणार आहे. आता मी येते आमचे सावंतवाडी करेस्पॉन्डंट विनायक गावस यांच्याकडे. विनायक, सावंतवाडी तालुका या निवडणुकीत फार महत्त्वाचा ठरला होता कारण इथं स्टार प्रचारक म्हणून जे महायुतीचे आहेत ते म्हणजे दीपक केसरकर आणि त्यांनी मोठ्या प्रमाणात सावंतवाडी मतदारसंघ अक्षरशः पिंजून काढल्याचं दिसतंय. महत्त्वाचं कारण ठरतंय ते म्हणजे दीपक केसरकर आणि नारायण राणे हे इतके दिवस विरोधात होते, मात्र समीकरणं बदलली आणि समीकरण बदलता क्षणी हे दोन्ही नेते एकत्र आले. दोघांनी एकत्र भेटीगाठी सुद्धा घेतल्या, एकत्र प्रचार सुद्धा केलाय. आता या सगळ्याचा परिणाम या निवडणुकीवर कसा होणार आहे? नक्कीच सावंतवाडी तालुका हा दीपक केसरकरांचं होमपीठ आहे, होम ग्राउंड आहे. सावंतवाडी शहर
हे महत्वाचं मताधिक्य ठरणार आहे. एकंदरीत या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर 2,21,000 मतदार हे या भागात आहेत आणि त्यात सर्वाधिक मतदार हे सावंतवाडी तालुक्यात आहेत. त्याच्यामुळे दीपक केसरकर जे शालेय शिक्षण मंत्री इथले आहेत, गेली 3 टर्म आमदार या ठिकाणावरनं जे राहिलेले आहेत, त्यांनी अगदी नारायण राणेंसाठी दारोदार प्रचार करण्यावर भर दिला. अगदी आपण पाहिलं तर उन्हातानात सुद्धा ते प्रचार करताना पाहायला मिळत. त्यामुळे निश्चितच केसरकरांनी एक चंग बांधलाय की नारायण राणेंना मोठं मताधिक्य मिळवून द्यायचं. त्यांच्या भाषणात पण आपण ऐकलं की राणे आणि केसरकर 10 वर्षापूर्वी अगदी ब्रह्मदेवाला जरी साक्षात म्हटलं असतं की हे 2 नेते एकत्र येतील तर ते कुणाला खरं वाटलं नसतं. मात्र हे 2 नेते आता एकत्र आलेले दिसतात. त्याच्यामुळे केसरकरांनी आपल्या भाषणात सांगितलं की ज्या काही चुका मागच्या 10 वर्षात झाल्या किंवा जो वाद होता किंवा मतभेद होते हे आमचे वैचारिक मतभेद होते आणि त्याच्यामुळे कोकणच्या विकासाला कुठेतरी खीळ बसला होता आणि आता खऱ्या अर्थानं संधी आलेली आहे की तो विकास पुन्हा एकदा करण्याची आणि जिल्ह्याच्या विकासासाठी एकत्र येण्याची संधी आल्याचं केसरकर सांगतात. आणि नारायण राणेंना मोठं मताधिक्य देऊन ज्या काही चुका याआधी झाल्या त्या भरून काढण्याची संधी आहे अशा पद्धतीचा प्रचार जो आहे तो दीपक केसरकर या ठिकाणी करतात. त्याच्यामुळे केसरकरांचं महत्वाचं लक्ष आहे की 2,20,000 जी इथली मतं आहेत, जे मतदार आहेत, त्यातलं किती टक्के मतदान होतं त्याचं सर्वाधिक मतदान म्हणजे 90%हून अधिकचं मतदान हे नारायण राणेंच्या मागे उभं करण्याचा एक ध्यास जो आहे किंवा जी इच्छा आहे ती केसरकरांनी आपल्या समर्थकांपुढे व्यक्त केलेली दिसते. आणि त्या पद्धतीचं काम अगदी महायुतीच्या सगळ्या पक्षांना, अगदी 5ही पक्षाला सोबत घेऊन दीपक केसरकर करताना पाहायला मिळतात. अगदी मग रॅली असतील, दारोदारच्या सभा असतील, कॉर्नर बैठका असतील, हे सगळं पाहता किंवा विशेष पाहिलं तर नारायण राणेंनी सुद्धा सावंतवाडी मतदारसंघात मोठ्या पद्धतीनं लक्ष दिलेलं आहे. जर पाहिलं तर पहिला आणि शेवटचा असा हा सावंतवाडी मतदारसंघ म्हणावा लागेल. जेव्हा मतमोजणी सुरू होईल तेव्हा कदाचित सावंतवाडी सुरुवातीला आल्यास सावंतवाडीतनं जर लीड मिळालं तर नक्कीच ते राणेंसाठी खूप महत्वाचं असेल. किंवा जर शेवटचा मतदारसंघ म्हणून पेटी उघडली गेली तर शेवटच्या क्षणाला निर्णायक ठरणारी अशी सावंतवाडी ठरणार. त्याच्यामुळे दोन्ही गोष्टी बघता सावंतवाडीतनं नारायण राणेंच्या मागे दीपक केसरकर किती लीड देतात हे महत्वाचं ठरणार आणि त्याच्यासाठी दीपक केसरकरांनी पूर्णपणे तयारी केलेली पाहायला मिळते. विनायक, एक महत्वाचा मुद्दा तो म्हणजे असं बोललं जातं की नारायण राणेंसाठी अनेक लोक जे आहेत ते आता प्रचारात उतरलेली आहेत. म्हणजे नारायण राणेंना मानणारा मोठा वर्ग आहे आणि असं बोलतात की आम्ही नारायण राणे आहेत म्हणून आम्ही त्यांना मत देणार आहोत, अशा पद्धतीचं सुद्धा बोललं जातं. तर हा फॅक्टर महायुतीसाठी कसा महत्वपूर्ण ठरणार आहे? आणि दुसरीकडे आपण पाहतोय की विनायक राऊत ज्यांनी 2 वेळा नारायण राणेंना पराभवाचा धक्का दिला होता, तर या मतदानाचा म्हणजे नारायण राणे या मुद्द्याचा या मतदानावर कसा परिणाम होऊ शकतो? नक्कीच अगदी तुझं म्हटलं तसं दीपक केसरकर स्वतः इथे स्टार प्रचारक म्हणून शिवसेनेच्या माध्यमातून किंवा अनेक मंडळी जी माहितीची आहेत, मग मनसे असेल, त्याचबरोबर रासप असेल, राष्ट्रवादी असेल, हे सगळे पक्ष त्यांच्या सोबतीला भाजपचे अनेक नेते मंडळी इथे आलेले आपल्याला पाहायला मिळाले. काल खुद्द राज ठाकरे हे पहिल्यांदाच कोणाच्या तरी प्रचाराला आपल्याला जाताना पाहायला मिळाले. मनसे सोडून कोणाचा तरी प्रचार करताना राज ठाकरे बऱ्याच वर्षांनी पाहायला मिळाले. मैत्रीचं एक नातं त्या साठी होतं हे आपल्याला दिसलं. त्यामुळे हे सगळे प्रचार करण्यासाठी मंडळी हे आज सिंधुदुर्ग असेल किंवा रत्नागिरी असेल, नारायण राणे यांना मानणारा मोठा वर्ग आहे. मुख्यमंत्री असतील, कॅबिनेट मंत्री असतील, विरोधी पक्षनेते असतील, अशी अनेक पदे प्रेम करणार आहेत. भाजप म्हणून नव्हे तर नारायण राणे म्हणून त्यांना मतदान करताना आपल्याला पाहायला मिळणार असा एक फॅक्टर आपल्या समोर आहे. दुसरं तू म्हटलं, महाआघाडीचे जे इंडिया आघाडीचे उमेदवार विनायक राऊत आहेत त्यांनी देखील प्रचारात खूप मोठं लीड घेतलेलं आहे. साधारणतः 180 सभा या त्यांनी मागच्या महिनाभरामध्ये घेतलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. अगदी चिपळूण पासून सावंतवाडी पर्यंतच्या प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघात, पंचायत समिती मतदारसंघात ते पोहोचतायत, कॉर्नर बैठका घेतात, खळा बैठका घेतात आणि त्यांनी जो भर दिलेला आहे तो त्यावर दिलेला आहे. कालच आदित्य ठाकरे सावंतवाडी घेऊन गेले, त्यांनी राणे केसरकरांवर थेट बोलणं टाळलं, थोडीशी टीका केली, परंतु
भाजप असेल हे देशामध्ये राज्यामध्ये कशा पद्धतीनं काम करतंय, महागाईचा मुद्दा असेल किंवा पक्षफोडीचा मुद्दा असेल, याच्यावरनं भाजपला घेण्याचं काम हे आदित्य ठाकरेंनी या ठिकाणी करण्याचं काम केलं. आणि विनायक राऊत कशा पद्धतीनं 10 वर्ष इथे काम करतात हे सांगण्याचं त्यांनी काम केलं. त्याच्यामुळे निश्चितच चुरस ही दोघांमध्येही पाहायला मिळते. महाविकास आघाडी म्हणजे इंडिया आघाडी सुद्धा तेवढ्याच ताकदीनं रत्नागिरी सिंधुदुर्गसाठी आघाडीवर आहे. कारण 2 टर्म 10 वर्ष इथे विनायक राऊत खासदार आहेत. त्याच्यामुळे नक्कीच हॅट्रिक करण्यासाठी त्यांनी आपली प्रतिष्ठा पणाला लावलेली आहे. तर दुसरीकडे दस्तूरखुद्द नारायण राणे उमेदवारीच्या ह्या रिंगणात किंवा निवडणुकीच्या रिंगणात उमेदवारी घेऊन आहेत. त्याच्यामुळे आधी जर पाहिलं तर स्वतः निलेश राणे होते आणि त्यांना मागच्या वेळी पराभव स्वीकारावा लागला. ते स्वाभिमान पक्षामधनं होते आणि त्याच्या आधी काँग्रेस पक्षातनं होते. पण आता स्वतः नारायण राणे असल्यामुळे एक वेगळं वातावरण, वेगळी सगळी समीकरणं पाहायला मिळतात. कारण जवळजवळ 35 ते 40 वर्ष राजकारणात असलेला हा मातब्बर नेता आहे. कोकणचा नेता म्हणून संपूर्ण देशभरात त्यांची ओळख आहे आणि मोदींच्या मंत्रिमंडळातले एक मंत्री म्हणून त्यांची ओळख असल्यामुळे निश्चितच महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यात किती होणार यावर सगळ्या गोष्टी. विनायक नारायण राणे आणि विनायक राऊत हे जरी 2 महत्वाचे नेते इथं असलेत आणि त्यांच्या प्रचारासाठी प्रत्येकानं जंगजंग पछाडलेली असली तरी सुद्धा महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे सावंतवाडीकर नेमके कोणाच्या बाजूने आहेत. एकंदरीत तू आता पाहतोयस, ग्राउंड लेवलवर तू काम करतोयस, तिथं प्रत्येकाशी संवाद साधत असतोय. तुला जाणवलेली काय गोष्ट आहे, नेमकी हवा कोणाच्या बाजूने आहे? नक्कीच थोडासा इतिहास याच्यासाठी पाहावा लागेल. अगदी आमचे कोकणातले विशेषतः सावंतवाडीचा प्रश्न तू विचारला म्हणून सावंतवाडीतले मतदार हे सुज्ञ मतदार आहेत. त्यांच्या मनात काय हे आजवर कोणी ओळखू शकलेलं नाहीये. अगदी इथे पाहिलं तर अगदी काँग्रेसचे आमदार असताना जनता दलाचे खासदार निवडून जाताना आपल्याला पाहिलेलं आहे. अगदी मोठ्या मोठ्या उमेदवारांना सुद्धा इथे पराभवाचे धक्के स्वीकारावे लागलेले आहेत. त्याच्यामुळे सावंतवाडीत भावनिक आव्हान जरी चालत असलं किंवा जरी वेगळे प्रचाराचे मुद्दे जरी असले तरी सावंतवाडीकरांच्या मनातली बात ही कोणी ओळखू शकत नाही. आजच्या घडीला दोन्ही नेते मंडळी अगदी भाजप असेल किंवा महाविकास आघाडी असेल, महायुती असेल, हे प्रत्येक जण आपल्या परीने संपूर्ण आपल्या मतदारांपर्यंत जाण्याचा प्रयत्न करतात. केलेली विकास कामं सांगतात. त्यांना भविष्यात रोजगाराचा मुद्दा असेल, आरोग्याचा मुद्दा असेल, हे सर्वात महत्वाचे मुद्दे आजच्या ह्या प्रचाराच्या रणधुमाळीत ठरलेले आहेत. आणि त्याच्यावर कुठेतरी लोकांना सहानुभूती देण्याची किंवा भविष्यात आम्ही त्यावर अधिक लक्ष देऊ आणि कामं होत आहेत अशा पद्धतीनं सांगण्याचं काम ही दोन्ही नेते मंडळी करतात. त्यामुळे निश्चित असं सांगता येणार नाही की आजच की महाविकास आघाडीकडे लोकांचं मत राहील की महायुतीकडे राहील. पण एकंदरीत जर पाहिलं तर महाविकास आघाडीचा विचार केला तर भाजप असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, रासप असेल आणि मनसे असेल, असे 5 पक्षांना मानणारे, विचारधारा मानणारे लोक हे महायुतीच्या बाजूने आहेत. नारायण राणेंना मानणारे लोक हे त्यांच्या बरोबर आहेत. तर दुसरीकडे आपण पाहिलं तर इंडिया आघाडीचा विचार केला तर इंडिया आघाडीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना असेल, शरद पवारांची राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, त्याच्याबरोबर इतरही काही त्यांचे मित्रपक्ष आहेत आणि महत्वाचं म्हणजे इथले समाजवादी आहेत, जे आपले समाजवादी नेते आहेत, ही सगळी मंडळी त्यांच्या सोबत आहेत. इथले साहित्यिक मंडळी जी आहेत ही विनायक राऊतांसोबत आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळते. हा सगळा वैचारिक जे लोक आहेत ते सुद्धा विनायक राऊतांच्या बाजूने प्रामुख्याने पाहायला मिळतात. त्यामुळे आत्ताच सांगू शकत नाही की सावंतवाडी नक्की कोणाच्या बाजूने मतदान करतील. प्रचाराचा ह्याच्यात पैशाचा खूप मोठा मुद्दा आपल्या समोर आला. पैसे वाटपाचा मुद्दा पण आपल्याला प्रामुख्याने समोर येताना पाहायला मिळाला. त्याच्यामुळे पैशाचा फॅक्टर सुद्धा सावंतवाडीतल्या मतदारांना लागू पडतो का हे पाहणं खूप आवश्यक असणार आहे. कारण इथला मतदार हा पैशाला भुलणारा नाही, पैशाच्या समोर जाणारा नाही, वैचारिक ताण असलेला, वैचारिक विचारानं चालणारा हा इथला मतदार आहे. त्याच्यामुळे नक्कीच सावंतवाडीतले मतदार काय करणार आहेत हे 4 जूनलाच पाहायला मिळेल. धन्यवाद विनायक, तू दिलेल्या सगळ्या माहितीसाठी आणि या संदर्भातले अपडेट तुझ्याकडून असेच जाणून घेत राहणार आहोत. आता आम्ही जाऊयात दैनिक कोकणसादचे संपादक संदीप देसाई सर यांच्याकडे. सर, आपण पाहिलं तर महायुती आणि महाविकास आघाडी या दोघांसाठीही स्टार प्रचारक इथं कोकणात आले होते. त्यांच्या सभा झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात. एकीकडे सुरुवातीला आपण विचार करूया महायुतीचा. तिथून नारायण राणेंच्या प्रचारासाठी स्वतः केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी रत्नागिरीत
प्रचार सभा घेतली. त्यानंतर राज ठाकरे यांनी कणकवलीत म्हणजे राणेंच्याच बालेकिल्ल्यात ही सभा घेतली. आणि त्यानंतर दुसरीकडे जर आपण पाहिलं तर महाविकास आघाडीसाठी उद्धव ठाकरे यांची राणेंच्या बालेकिल्ल्यात सभा झालेली आपल्याला पाहायला मिळालं. तर दुसरीकडे केसरकरांच्या मतदारसंघात आदित्य ठाकरेंची सभा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. तर या सगळ्याचा निवडणुकीवर कसा परिणाम होणार आहे? दैनिक कोकणसाचे संपादक संदीप देसाई सर यांच्याशी आपण सविस्तर चर्चा करणारच आहोत. त्यांच्याकडून या संदर्भात अधिक माहिती जाणून घेणार आहोत. मात्र आता आपण जाऊयात आमचे पॉलिटिकल ब्युरो केसरकर सर यांच्याकडे. केसरकर सर, एकंदरीत जिल्ह्याचं वातावरण काय आहे? जुईली प्रचाराच्या तोफा 6 वाजता थंडावल्या आहेत, परंतु एकूणच सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार करता नारायण राणेने केलेला दमदार प्रचार आणि विनायक राऊतांनी घेतलेल्या खळ्या बैठका खरं तर दोन्ही नेत्यांसाठी महायुतीचे वरिष्ठ नेते असतील किंवा बलाढ्य नेते असतील हे सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आले. आणि विनायक राऊतांसाठी इंडिया आघाडीचे जे नेते होते हे सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये पाहायला मिळालं. खरं तर एकंदर या 3 विधानसभा मतदारसंघाचा विचार करता मी पहिल्यांदा जातोय कुडाळ आणि मालवणमध्ये. कुडाळ तालुक्याचा जर विचार करता कुडाळ तालुक्यातील जो महत्वाचा विधानसभा मतदारसंघ आहे यामध्ये मागच्या वेळी विनायक राऊतांना 80,000च्या दरम्यान मतं पडलेली होती. तीच 70,000 मतं ही निलेश राणेंना पडलेली होती जेव्हा निलेश राणे स्वाभिमान पक्षावर निवडणूक लढवत होते. आणि हा सगळा विचार करता 10,000 मताचं मताधिक्य या विधानसभा मतदारसंघामध्ये होतं. प्रत्येक वेळी या मतदारसंघावर जेव्हा 2014 मध्ये नारायण राणेंचा पराभव झाला आणि यानंतर 2019 मध्ये रणजित देसाईंचा तब्बल 14 ते 15,000 मताधिक्याने वैभव नाईकांनी पराभव केल्यानंतर नारायण राणेंचा हा बालेकिल्ला जो होता हा शिवसेनेने काबीज केलेला होता. यानंतर अनेक घडामोडी घडल्या. या मतदारसंघावर भाजपने यावेळी लक्ष केंद्रित केलेलं पाहायला मिळतं. विशेषतः मानगाव खोऱ्याचा विचार करता या 26 गावामध्ये वैभव नाईक सातत्याने टाळंबाचा इश्यू करून मोठ्या प्रमाणात मतं घेऊन निवडून आलेले पाहायला मिळालेले होते. आणि यावेळी सर्जिकल स्ट्राईक जे आहे हे माजी खासदार निलेश राणेंनी केलं पाहायला मिळतं. झंझावती प्रचार जो आहे हा सगळीकडे केला आणि विशेषतः जे सरपंच आहेत गावागावातले सरपंच कुठेतरी यांना आपल्या ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. याचंच उदाहरण काल तुळसली सरपंच असतील, वारंगाचे तुळसली सरपंच जे कट्टर राणे समर्थक होते हे काही दिवसापूर्वी शिवसेनेमध्ये गेले होते. त्याला निलेश राणेंनी काल आपल्या पक्षामध्ये घेतलं आणि संपूर्ण गावाने प्रवेश केला. त्यामुळे इथे कुठेतरी फटका बसताना निश्चितच दिसणार आहे. याशिवाय आंबरड हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. या बालेकिल्ल्यात शेण लावताना विठ्ठल देसाई जे विठ्ठल माजी सरपंच जे आहेत यांना भाजपने आपल्या पक्षात घेतलंय. निश्चितच दोन्ही पक्षाच्या वतीने परस्पर विरोधी प्रचार करण्यात आला. सिंचनाच्या बाबतीतला महत्वाचा टाळंबा प्रकल्पाचा इश्यू यावेळी पण भाजपने करताना पाहायला म्हटलं. इथली वनसंज्ञा असेल, आकारेबड प्रश्न, हे प्रश्न कुठेतरी पुन्हा एकदा वर येताना दिसले. प्रचाराच्या बाबतीत नारायण राणेने माणगाव खोऱ्यातील वाडस येथे जो विशाल परबांचा बालेकिल्ला मानला जातो इथे राणेने सभा घेत अनेक पक्षप्रवेश पाहायला मिळाले. याशिवाय याच दिवशी उबाटा सेनेच्या वतीने माणगावमध्ये जी आहे ही माणगावमध्ये सभा घेतली गेली. इथे कुठेतरी भावनिक साथ घालताना हिंदुत्वाच्या मुद्द्याला साथ घातली गेली आणि अनेक प्रश्नावर चर्चा झाली. आणि एकंदर कुडाळ तालुक्याचा विचार करता काल मशाल रॅली जी झाली होती, आदित्य ठाकरेंनी कुडाळ शहरामध्ये मशाल रॅली काढली. कुडाळचा विचार करता कुडाळमध्ये जो प्रचार झालेला आहे आणि असं मानलं जात आहे की दोन्ही पक्ष कट टू कट समसमान राहतील, परंतु इथे थोडी बाजी यावेळी भाजप मारताना दिसतंय. कारण नारायण राणेने आणि विशेषतः भाजपने जे जुने कार्यकर्ते होते या जुने कार्यकर्त्यांबद्दल जनमानसामध्ये नाराजी होती. यांना या ठिकाणी येऊन बाजूला करत दत्ता सामंत सारख्या मालवणच्या एका कंद्या नेतृत्वाला माणगाव खोऱ्यामध्ये पाठवलेलं होतं. कारण भाजप प्रत्येक वेळी इथे बॅकफूटवर जात होतं. हेच लक्ष देऊन भाजपने इथे जोरदार कंबर घातलेली पाहायला मिळते.
वैभव नाईकांच्या बाबतीत वैभव नाईकांनी आणि विनायक राऊतांनी स्वतः खळा बैठका घेतल्या. पिंगुळीमध्ये शिवसेनेची एक मोठी सभा घेण्याचा प्रयत्न केला आणि या सभेमधून एक भावनिक साथ विनायक राऊतांनी घातली. मी हॅट्रिक पूर्ण करणार असा दावा शिवसेनेच्या वतीने प्रत्येक सभेमध्ये करण्यात येत होता. यासाठी जान्हवी सावंत असतील, त्यांचे अमरसेन सावंत असतील, शिवसेनेचे प्रत्येक मातब्बर नेतृत्व या प्रत्येक खळा बैठकामध्ये सातत्याने विनायक राऊतांना निवडून देण्यासाठी प्रयत्नशील होते. यानंतर विचार करता राष्ट्रवादीने पण जोमाने यामध्ये उतरलेले पाहायला मिळते. काका कुडाळकर असतील किंवा त्यांचे अन्य कार्यकर्ते जे अजित पवार गटाचे आहेत हे पण जोमाने उतरलेले होते. भाजप असेल आणि शिवसेना विशेषतः जिल्हा संघटक असतील, रुपेश बावस्कर असतील किंवा त्यांचे अन्य तालुका प्रमुख असतील हे पण जोमाने कुठेतरी पहिली जी कुरबुरी पाहायला मिळत होती ही कुडाळमध्ये झालेली बैठक. या बैठकीनंतर दुसऱ्यांदा मनोमिलनाची बैठक झाली आणि यामध्ये खरं मनोमिलन झालेल्या जुईले पाहायला मिळतंय. त्यामुळे हे आता मनोमिलन कसं झालंय हे प्रत्यक्षात 7 तारीखला मतदान झाल्यानंतर जेव्हा प्रत्यक्षात 4 जूनला निकाल लागेल किंवा कुडाळ तालुक्यामध्ये काय स्थिती असेल, मालवणमध्ये काय स्थिती असेल हे चित्र स्पष्ट होईल. जुईले एकंदर तुम्हाला जो प्रश्न विचारला सिंधुदुर्गची स्थिती काय असेल, सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात मगाशी विनायक म्हणाला तर दीपक केसरकरांनी स्वतःला झोकून दिलेला आहे. प्रचाराचा मुद्दा जो होता विकासात्मक प्रचारावर भर देण्यापेक्षा विरोधक दीपक केसरकरांच्या व्हॅनिटी व्हॅनवर उतरले. त्यामुळे सिंचन प्रश्न असतील, इथले बेरोजगारीचा प्रश्न असेल, सिंहवड असेल, नाणार असेल या प्रश्नावर कोणीच भाष्य केलं नाही आणि विरोधकांनी वैयक्तिक टीका टिप्पणी केलेली आहे. त्यामुळे प्रचार जो आहे हा शिगेला पोचलेला पाहायला मिळतो. जुईले धन्यवाद सर, आपण दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. तुमच्याकडनं या संदर्भातले अपडेट असे जाणून घेत राहणार आहोत. मात्र आता आपण जाणार आहोत वैभववाडी तालुक्यात. वैभववाडी करेस्पॉन्डंट श्रीधर साळुंखे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. श्रीधरजी, आपण जर पाहिलं तर तिथं नितेश राणेंनी जोरदार फिल्डिंग लावल्याचं आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि अनेक घडामोडी या वैभववाडी तालुक्यात सुद्धा घडलेल्या आहेत आणि या सगळ्याचा आतापर्यंत तिथे झालेले प्रचारात आलेले मुद्दे आणि झालेले आरोप प्रत्यारोप, आता या सगळ्याचा परिणाम लोकसभा निवडणुकांवर कशा पद्धतीने होणार आहे? नक्कीच जुईली, गेले 49 दिवस जर आपण बघितलं तर निवडणुकीची रणधुमाळी सुरू होती. 16 मार्च रोजी निवडणूक विभागाकडून निवडणूक जाहीर झाल्यानंतर आपण पाहिलं असेल की संपूर्ण देशभरात निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली होती. त्याच प्रमाणे आपण आपल्या सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघात देखील निवडणुकीच्या कामाला लागले होते. आपण पाहिलं तर सुरुवातीला महायुतीकडून उमेदवारी जाहीर झाली नव्हती, मात्र महाविकास आघाडीकडून विनायक राऊत यांचं नाव अगोदरच जाहीर झाल्यामुळे विनायक राऊतांच्या ज्या प्रचाराची जी सुरुवात होती ती अगदी सुरुवातीपासून होती आणि नारायण राणे यांचं नाव उशिरा जाहीर झाल्याच्या नंतर भाजपने मात्र प्रचारात वैभववाडी तालुक्यात जी आहे ती आघाडी घेतली होती. आणि आपण जर वैभववाडी तालुक्याचा विचार केला तर वैभववाडी तालुक्यात एकूण 32,816 एवढे मतदार आहेत जे या लोकसभेच्या साठी मतदान करणार आहेत. आणि या संपूर्ण याचा जर वैभववाडी तालुक्याचा जर विचार केला तर वैभववाडी तालुक्यात ही लढत जी आहे ती भाजपा विरुद्ध ठाकरे शिवसेना यांच्यातच होणार आहे. कारण इतर पक्षांचा आपण जर विचार केला असेल तर शिंदे सेना असेल, अगदी राष्ट्रवादी शरदचंद्र पवारांचे राष्ट्रवादी असेल, अजित पवारांचे राष्ट्रवादी असेल किंवा मनसे असेल, यांची ताकद ही खूप अल्प आहे. त्यामुळे जी लढत आहे ती ठाकरे सेना आणि भाजपा यांच्यातच होणार आहे आणि या लढतीकडे साऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. कारण आपण पाहिलं तर गेले 2 टर्म इथले खासदार विनायक राऊत आहेत, तर त्याचबरोबर इथल्या कणकवली विधानसभा मतदारसंघाचे नेतृत्व हे नितेश राणे करतात. त्यामुळे नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली आपण पाहिलं तर गेले 10 वर्ष वैभववाडी तालुक्यातली जी स्थानिक स्वराज्य संस्था असतील किंवा गाव पातळीवरच्या विकास सोसायटी असतील यावरती जे वर्चस्व आहे ते भाजपचं आहे. त्यामुळे मोठा जो कार्यकर्त्यांचा किंवा पदाधिकाऱ्यांचा फौजफाटा आहे हा भाजपकडे मोठा आहे. आणि त्याच्या तुलनेत आपण ठाकरे सेनेचा जर विचार केला तर ठाकरे सेनेकडे पदाधिकारी किंवा संघटन जर बल बघितलं तर ते कमी आहे. आणि या निवडणुकीत हे चित्र स्पष्ट होणार आहे की एकूण जे भाजपची ताकद आहे आणि ठाकरे सेनेची जी ताकद आहे ते त्यांच्या ताकदीचा जो उपयोग होणार, जो वापर होणार आहे तो नेमका कशा पद्धतीने झालेला आहे याचं चित्र हे आपल्याला 4 जूनला समजणार आहे. मात्र आपण जर वैभववाडीत गेल्या
50 दिवसाचा जर आपण आढावा घेतला तर वैभववाडी तालुक्यात 2 सभा झाल्या, ज्या महाविकास आघाडीची सभा झाली होती. त्याच्यानंतर भाजपचा कार्यकर्ता मेळावा देखील झाला होता आणि त्या जर प्रचाराची इथं जी रणनीती होती ती भाजपने अगदी घरोघरी जाऊन प्रचार केलेला होता. प्रत्येक वाडीवरती भाजपच्या प्रचार सभा झालेल्या होत्या. त्याबरोबर ठाकरे शिवसेनेकडूनही प्रत्येक घरोघरी माहिती पत्रक असतील ही पुरवण्याचं काम जे आहे ते केलेलं होतं. म्हणजे जो प्रचाराचा आपण प्रकार बघितला तो ह्यावेळी जास्त बैठकांवरती म्हणजे थेट मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न हा दोन्ही पक्षांकडून करण्यात आलेला होता. आणि मागच्या वेळीचा जर आपण विचार केला तर मागची निवडणूक जी लोकसभेची झाली होती ती विनायक राऊत वर्सेस निलेश राणे यांच्यात झाली होती. आणि त्यावेळी निलेश राणे यांना वैभववाडी तालुक्यातून साधारण 1900 मताधिक्य 1900चं मताधिक्य जे होतं ते मताधिक्यात आता वाढ करणं हे भाजप पुढे आव्हान असणार आहे. कारण त्यावेळी आपले नितेश राणे हे आमदार पहिल्याच टर्म मध्ये निवडून आले होते. आता त्यांच्या 2 टर्म पूर्ण झाले, त्यामुळे ते मताधिक्य वाढवण्याचं आव्हान हे भाजप समोर असणार. त्याचबरोबर ठाकरे सेनेसमोर देखील एक मोठं आव्हान असणार आहे की जास्तीत जास्त जे मताधिक्य आहे ते मतदान आहे ते आपल्याकडे ठाकरे सेनेकडे वळवण्याचे प्रयत्न असणार आहे. या निवडणुकीत जे प्रचाराचे मुद्दे गाजले ते सर्वात महत्वाचा प्रचार होता म्हणजे वैभववाडी तालुक्याचा विकास असेल. गेले कित्येक वर्ष वैभववाडी तालुक्यातला जो MIDC साठी नादवडत घेतलेला सरकारी प्लॉट असेल त्यात अजून MIDC बाबत कुठले प्रकल्प आले नसतील, इथले रस्ते असतील, सिंचनाचे प्रकल्प असतील, हे जे मेन विषय आहेत त्या मेन विषयांवरती ही निवडणूक रंगली होती. आणि निवडणुकीचे हे प्रचाराचे मुद्दे होते. दोन्ही पक्षांकडून याच्यावरून आरोप प्रत्यारोप झाले. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर भाजपकडून वेगळी एक रणनीती आखली गेली की जे शिवसेनेचे पदाधिकारी असतील, शिवसेनेचे सरपंच असतील, ती त्यांना फोडून किंवा त्यांचा पक्ष प्रवेश करून ठाकरे शिवसेना कुठेतरी खिळखिळी करण्याचा प्रयत्न जो आहे तो या निवडणुकीत करण्यात आलेला आहे. त्याचा परिणाम देखील मतदानावर होणार आहे. दुसरा विषय ह्या निवडणुकीचा आहे जो की मुस्लिम वोटर आहे. जो आपण पाहिलं तर उंबर्डे असेल, कोळपे असेल, हा वोटर आहे तो यावेळी कोणाला साथ देणार आहे. कारण आपण पाहिलं तर मुस्लिम वोटर काही प्रमाणात भाजपापासून दुरावला आहे. यावेळीच हा मुस्लिम वोटर भाजपला साथ देणार आहे का हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. त्यामुळे एकंदरीत गेल्या 50 दिवसाची जर आपण निवडणुकीचा आढावा घेतला आणि प्रचाराचा जर परिस्थिती बघितली तर सध्याच्या परिस्थितीत भाजपा आणि ठाकरे शिवसेनेकडून जोरदार तयारी करण्यात आलेली आहे. आणि भाजप या निवडणुकीत आपलं मताधिक्य मागील वेळेच्या मताधिक्य किती वाढ करते किंवा ठाकरे शिवसेना जे मताधिक्य भाजपला मिळणार आहे ते कितीने कमी करते हे महत्वाचं ठरणार नाही. याचं सर्व उत्तर आहे ते आपल्याला 4 जूनलाच मिळणार आहे. जुईली. नक्कीच धन्यवाद सर, आपण दिलेल्या सगळ्या माहितीसाठी आणि या संदर्भातले प्रत्येक अपडेट तुमच्याकडून असेच जाणून घेत राहणार आहोत. त्यामुळे वैभववाडीत मात्र प्रकल्प आणि त्याचबरोबर कायापालट आणि रोजगार या मुद्द्यावर मतदान होण्याची शक्यता आहे. आणि महत्त्वाचे मुद्दे सुद्धा आपल्याला श्रीधर साळुंखे यांनी सांगितलेले आहेत. आणि आता आपण जाऊया दैनिक कोकणसाचे संपादक संदीप देसाई सर यांच्याकडे. सर, आपण पाहिलं गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात प्रचार होत आहेत. अनेक मातब्बर नेते मंडळी हे कोकणात आले होते. मगाशी जसं मी म्हटलं की महायुतीचा जर विचार केला तर स्वतः केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी रत्नागिरीत नारायण राणेंसाठी सभा घेतली. त्याचबरोबर राज ठाकरे यांनी नारायण राणेंच्या मतदारसंघात कणकवलीत ही सभा घेतलेली होती. तर दुसरीकडे आपण पाहिलं तर महाविकास आघाडीसाठी म्हणजे विनायक राऊतांसाठी स्वतः उद्धव ठाकरे यांनी कणकवलीत सभा घेतली होती. राणेंच्या बालेकिल्ल्यात ही सभा झाली होती. तर दुसरीकडे केसरकरांच्या मतदारसंघात आदित्य ठाकरेंनी ही सभा घेतली होती. तर या सगळ्या स्टार प्रचारक मंडळींच्या सभेचा या मतदानावर, या निवडणुकांवर कशा पद्धतीचा परिणाम होणार आहे? सर, आपला आवाज आमच्यापर्यंत पोहोचत नाहीये. सर, आपण म्यूटवर आहात. नक्कीच जुईली, ज्याप्रमाणे तू विश्लेषण केलंस, खरं सांगायचं तर संपूर्ण महाराष्ट्राचं
या कोकणातील महत्वाच्या अशा लोकसभा मतदारसंघाकडे लक्ष लागलेलं आहे. कारण रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ जो आहे तो खऱ्या अर्थाने या मतदारसंघाला एक वेगळी इतिहास आहे, एक वेगळं वैशिष्ट्य आहे. कारण या ठिकाणी हा जो मतदारसंघ आहे या मतदारसंघाचा आजपर्यंत जे नेतृत्व केलेलं आहे ते नेतृत्व अगदी अंतुले साहेबांपासून ते बॅरिस्टर नाथपैन पर्यंत त्यांचा वारसा सांगितला जातो. आणि अशा मतदारसंघात यावेळीची जी लोकसभा निवडणूक होती आणि त्यासाठी झालेली संपूर्ण प्रचार यंत्रणा आणि या प्रचारात आलेले मुद्दे याचं जर विश्लेषण करायचं झालं तर जसा तू उल्लेख केलास की महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यातच खरी तर या कोकणामध्ये लढत होते. आणि ही पारंपरिक लढत, कारण राणे विरुद्ध जी उबाटा आहे म्हणजे मातोश्रीचं घराणं, कारण राणेंनी ज्या दिवसापासून मातोश्रीची फारकत घेतली त्या दिवसापासून आपण बघितलं तर कोकणातलं जे एकूणच आतापर्यंतच्या लढती राहिल्यात, अगदी राणेंनी कुठच्याही पक्षातून निवडणूक लढवलेली असती तरी आजपर्यंतच्या लढती ज्या झालेल्या आहेत त्या अशाच पद्धतीने झाल्यात. गेली 15 वर्ष या लढती होत आहेत आणि विद्यमान खासदार जे आहेत ते 10 वर्ष या ठिकाणी खासदार म्हणून काम करत आहेत. त्यामुळे खरं तर या लोकसभेची निवडणुकीकडे देशाची निवडणूक म्हणून पाहिली जाते आणि जे प्रचाराचे मुद्दे आहेत ते विकासाचे मुद्दे या ठिकाणी मतदारांसमोर येणं आवश्यक होतं. मात्र दुर्दैवाने अशा प्रकारचे विकासाचे मुद्दे लोकांसमोर या दोन्ही आघाड्यांकडनं कशा पद्धतीने मांडले गेले हा सुद्धा खरं तर संशोधनाचा विषय आहे. मात्र ज्या पद्धतीने आपण पाहिलं की ज्या दिवसापासून या ठिकाणी लोकसभेची निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली तर सर्वप्रथम विनायक राऊत यांची उमेदवारी तर निश्चित होती, मात्र नारायण राणे यांची उमेदवारी अखेरच्या क्षणापर्यंत महायुतीकडनं जाहीर होत नव्हती. नेमका उमेदवार कोण असणार या सगळ्या गोष्टींकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं. मात्र अखेर कोकणचे दबंग नेते नारायण राणे यांना उमेदवारी जाहीर झाली. तेव्हापासून आपण पाहिलं तर महायुतीसाठी सुद्धा हा मतदारसंघ महत्वाचा ठरतोय. ज्या पद्धतीने तू सांगितलंस की अगदी केंद्रीय मंत्री अमित शहा आले तर आपण राजापूर मतदारसंघात देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री मंत्री यांची जी झालेली सभा आहे ती सुद्धा आपण आवर्जून उल्लेख केला पाहिजे. कारण हा जो मतदारसंघ आहे कोकणातला तो अगदी दोडामार्ग पासून तो चिपळूण पर्यंत पसरलेला आहे. 300-350 किलोमीटरचा मतदारसंघ आणि या ठिकाणी 5 विधानसभा मतदारसंघ 6 विधानसभा मतदारसंघ या ठिकाणी येतात आणि त्याच्यातल्या 4 विधानसभा मतदारसंघात ज्या उमेदवाराला सर्वाधिक मताधिक्य मिळेल तो उमेदवार या ठिकाणी विजयश्री खेचून आणेल. आणि तीच अपेक्षा राणेंनी आणि महाविकास आघाडीने ठेवलेली आहे. कारण राणेंनी अनेक वेळा भाषणात बोलताना सांगितलं मला सिंधुदुर्ग जिल्ह्यात आणि राजापूर विधानसभा मतदारसंघात जर लीड मिळालं तर मी हमखास निवडून येतोय आणि उरलेल्या 2 मतदारसंघातील जे लीड असेल ते माझं लीड असेल अशा पद्धतीचं विधान होतंय. मात्र एकंदरीत सगळी परिस्थिती पाहिली तर ज्या अमित शहानी ज्या पद्धतीने नारायण राणे बाबत त्या ठिकाणी वक्तव्य करताना त्यांच्या कामाचं आणि एकूणच मोदी सरकारचं जे संपूर्ण कामकाज आहे यावर फोकस केलेलं होतं. मात्र राज ठाकरेंनी जे आपण म्हणतोय की कोकणातल्या आणि सिंधुदुर्गातल्या महत्वाच्या लोकांचे जिव्हाळ्याचे विषय आहेत याकडे कोण बघत नव्हतं. कारण रिफायनरी बाबत सिंधुदुर्गातल्या या आतापर्यंत भाषण होत नव्हतं, चर्चा होत नव्हती. मात्र शेवटच्या टप्प्यात यावर वक्तव्य केलं गेलं आणि आपण पाहिलं तर महायुतीच्या नेत्यांनी सरळ सरळ हा रोजगाराला कुठेतरी आपण बगल देतोय अशा प्रकारचं वक्तव्य करत आपण येत्या काळामध्ये रोजगार कोकणात देण्यासाठी पुढाकार घेणार होता आणि हा मुद्दा उचलून धरला. खरं तर हा मुद्दा बाजूला जात होता. त्याच्यानंतर सिंधुदुर्गातला जिव्हाळ्याचा विषय सिवड बाबत बोललं गेलं, पाणबुडी बाबत बोललं गेलं तर हे महत्वाचे विषय होते. मात्र रोजगार आणि इथलं जे पर्यटन आहे कारण सिंधुदुर्गातले मेन हे सगळ्यात महत्वाचे विषय होते ह्याच्यावर फार कमी बोललं जात होतं. मात्र अखेरच्या टप्प्यात आपण पाहिलं ज्या गेल्या 2-3 दिवसात नेत्यांच्या या ठिकाणी प्रचार सभा झाल्या त्या प्रचार सभांमध्ये प्राधान्याने हेच मुद्दे आले. महायुतीने या ठिकाणी या रोजगाराच्या मुद्द्यांवर आणि जे आरोप आपल्यावर होत होते त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न केला. मात्र महाविकास इंडिया आघाडीचे जे नेते होते म्हणजे आज उबाटाचे सर्व उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांनी या मतदारसंघामध्ये ज्या सभा घेतल्या त्याच्यामध्ये राणेंच्या राडे संस्कृती आणि एकूणच गेल्या 20-25 वर्षाचं जे चाललेलं राजकारण याच्यावरच भाष्य केलं. त्यामुळे मतदार निश्चित या ठिकाणी संभ्रमात असतील की प्रचार यंत्रणा प्रचारच्या तोफा ज्या आहेत त्या थंडावत आहेत. दोन्ही बाजूनी वातावरण तापवलं गेलं, दोन्ही बाजूनी एकमेकांवर चिकलफेक केली गेली. मात्र शेवटच्या टप्प्यामध्ये आपण पाहिलं तर महाविकास आघाडीने रोजगारावर भाष्य केलं, पर्यटन इथलं डेव्हलपमेंट करण्यासाठी भाष्य केलं. अगदी राज ठाकरेंच्या परवाच्या सभेमध्ये त्यांचं जे शेवटचं सभा संपवतानाचं जे वाक्य होतं ते खरं म्हणजे कोकणवासियांना विचार करणारं वाक्य होतं. म्हणजे त्यांनी 2 मुद्दे लोकांसमोर मांडले. एक महत्वाचा हा पर्यटन
पर्यटनाचा विकास व्हायचा असेल तर हॉटेल इंडस्ट्री तिथे आली पाहिजे, आणि रोजगार मिळवायचा असेल तर रिफायनरी सारखा प्रकल्प सुद्धा पुढे गेला पाहिजे, हे मुद्दे मांडले. तर अगदी त्यानंतर त्यांनी अजून एक लोकांसमोर मुद्दा ठेवला की आपल्याला जो आपला खासदार पाहिजे तो बाकड्यावर बसणारा पाहिजे की मंत्रिमंडळात बसणारा पाहिजे, अशा प्रकारे मतदारांसमोर अनेक मुद्दे मांडले गेले आणि मतदार आज खऱ्या अर्थाने याचं मूल्यमापन करणार, कारण आरोप प्रत्यारोप होत राहणार. पण हे आरोप प्रत्यारोप किंवा एकमेकांची उणीधुणी जरी काढली तरी सुद्धा मतदार इथला सुज्ञ आहे. ज्या पद्धतीने प्रत्येक जण सांगतो की सुजाण इथला मतदार आहे आणि या मतदारसंघाला एक वारसा लाभलेला आहे. त्यामुळे नेत्यांनी किती जरी अशा प्रकारच्या वल्गनाने एकमेकांना टार्गेट केलं गेलं तरी शेवटी मतदार त्याचा विचार करणार आहेत. कारण उद्धव ठाकरेंनी सुद्धा इथल्या राडे संस्कृतीचा, इथल्या कोकणावर आतापर्यंत शिवसेनेने जे प्रेम दिलं, ह्या सगळे मुद्दे मांडलेले आहेत. विनायक राऊत जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत त्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात आपले मुद्दे समोर मांडलेले आहेत. एकूणच मतदारसंघात जर आपण पाहिलं तर इथला काजू सारखा किंवा महत्वाचा विषय इथल्या बागायतदारांचा आहे, तो अजेंड्यावर येणं आवश्यक होतं. त्याच्यानंतर इथल्या पर्यटनाचा मुद्दा अजेंड्यावर येणं आवश्यक होतं. सीवड सारखा महत्वाचा प्रकल्प आहे तो बाजूला गेला. असे अनेक प्रकल्प आहेत. पाणबुडी प्रकल्पावरून एकमेकांवर बोललं गेलं, पण हा पाणबुडी प्रकल्प भविष्यात ऍक्टिव्ह होणार आहे की नाही याबाबत मात्र वक्तव्य केलं गेलं नाही. कोणामुळे रखडले सांगितले गेले. हे सगळे मुद्दे जरी चर्चेत आले तरी इथलं यावेळीच्या लोकसभा मतदारसंघाची एकूणच आपण प्रचार यंत्रणा जी पाहिली ती आज प्रचाराच्या तोफा थंडवण्यापर्यंत सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी मतदारसंघात अतिशय शांततेत ही प्रचार यंत्रणा राबवली गेली. कुठच्या प्रकारचं या ठिकाणी गालबोट लागलेलं नाही. हे खरं तर आपल्या या मतदारसंघासाठी एक चांगलं उदाहरण म्हणावं लागेल. पर्वावर येऊन मतदान ठेपलेलं आहे, त्यामुळे मतदार आता ठरवतीलच आपला नेता कसा असावा आणि शेवटी आपला खासदार कोण असावा, या देशाच्या विकासात इथलं लोकप्रतिनिधित्व कोण करेल, इथला जो या कोकणला जे एक वारसा लाभलेला आहे लोकप्रतिनिधींचा, तो वारसा पुढे नेण्यासाठी मतदारच द्विले याच्यामध्ये महत्वाची भूमिका निभावणार आहेत. मात्र तुर्तास जर आपण बघितलं तर या प्रचार तोफा आज संध्याकाळी राणेंची सभा सावंतवाडीमध्ये झालेली आहे आणि या लोकसभा मतदारसंघामध्ये जाहीर प्रचार सभा राणेंची झाल्यानंतर या प्रचाराच्या तोफा थंडावलेल्या आहेत. अगदीच बरोबर. म्हणजे उमेदवारांचं भवितव्य हे आता मतपेटीत बंद होण्यासाठी केवळ एका दिवसाचा अवधी उरलेला आहे. मात्र हा एका दिवसाचा अवधी या संपूर्ण निकालावर परिणाम करणारा ठरणार आहे. उमेदवारांनी आपलं काम केलंय, प्रचार जोरदार केलाय, प्रचाराचा धुरळा उडवलाय. मात्र आता सगळी जबाबदारी राहणार आहे ती मतदारांवर. मतदार आपला खासदार कोण निवडणार आहे हे 4 जूनला स्पष्ट होणार आहे. धन्यवाद सर तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी आणि केलेल्या सविस्तर विश्लेषणासाठी. त्या संदर्भातले अपडेट सुद्धा मी तुमच्याकडून असेच जाणून घेत राहणार आहोत. आता मॅडम मी तुमच्याकडे येते. आपण सगळ्यांचं म्हणणं ऐकलं, कशा पद्धतीनं पहिल्या दिवसापासून या प्रचार यंत्रणा राबवल्या गेल्या हे आपण ऐकलं आणि एकंदरीत जर आपण पाहिलं तर वातावरण हे संमिश्र पद्धतीचं आहे. एकीकडे 34 वर्ष प्रतिनिधित्व केलेले नारायण राणे आहेत आणि दुसरीकडे ज्यांनी नारायण राणेंना म्हणजेच अर्थात त्यांचे सुपुत्र निलेश राणे हे खासदारकीसाठी उभे होते. खासदारकीच्या या रणसंग्रामात त्यांना 2 वेळा पराभवाची चव चाखावी लागली आणि हे काम केलं ते अर्थात विनायक राऊत यांनी. त्यामुळे ती लढाई जर आपण पाहिली तर राणे विरुद्ध राऊत ही नसून राणे विरुद्ध ठाकरे अशाच पद्धतीचं चित्र हे आपल्याला पाहायला मिळत होतं आणि हे चित्र स्पष्ट केलं ते अर्थात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे स्वतः रिंगणात उतरले होते, नारायण राणेंच्या प्रचारासाठी आले होते. तर दुसरीकडे आपण पाहिलं तर राज ठाकरे, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी सुद्धा इथं प्रचार सभा घेतल्या. दुसरीकडे आपण पाहिलं तर उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांनी सुद्धा ही लढाई जिंकली आणि आरोप प्रत्यारोप झाले. त्याचबरोबर कुठला मुद्दा महत्वाचा ठरणार आहे आणि आम्ही तुमच्यासाठी काय करणार आहोत हे सुद्धा सांगितलंय. तर एकूणच या सगळ्याचं विश्लेषण आपण कसं करा? सर्वात महत्त्वाचं जुईली हे आहे की जसा प्रत्येक वेळेस आपण उल्लेख करतो की विनायक राऊतांनी 2 वेळेस ही निवडणूक जिंकली, तेव्हाची परिस्थिती वेगळी होती. कारण तेव्हा धनुष्य हे चिन्ह होतं, धनुष्यबाण हे चिन्ह होतं आणि धनुष्यबाण हे चिन्ह विसरू शकत नाही. इथला जो मतदार आहे तो विसरू शकत नाही. बरोबर. धनुष्यबाणाला म्हणून मत देणारा एक वर्ग आहे, विनायक राऊत म्हणून मत देणारा एक वर्ग आहे आणि विचार करून मत घालणारा एक वर्ग आहे. असे जर ढोबळमानाने जर आपण वर्गीकरण केलं तर अशा पद्धतीचं एक मतदारांचं वर्गीकरण करता येईल. गेल्या 2 टर्म या निवडणुकांमध्ये ज्या पद्धतीने मतदान झालं ते धनुष्यबाणाला मतदान झालेलं होतं, विनायक राऊतांना मतदान झालेलं होतं. आत्ताची परिस्थिती आहे
ही टोटली वेगळी आहे. आज धनुष्यबाण पूर्णपणे हद्दपार झालेलं आहे ह्या मतदारसंघातून. हे जे चिन्ह आहे ते कमळ हे नव्याने चिन्ह आलेलं आहे, मशाल हे नव्याने चिन्ह आलेलं आहे आणि भाजप हा या पक्षाने लोकसभेच्या निवडणुकीसाठी पहिल्यांदा इथे रणांगणात ह्या लोकसभेच्या रणांगणामध्ये पाऊल ठेवलेलं आहे. बरोबर. त्यामुळे ह्या पार्श्वभूमीवरती जर बघितलं तर ही निवडणूक दोघांनाही फार जिकिरीची आहे. कारण दोघांनाही पक्षचिन्ह मतदारांपर्यंत नेण्याचं एक मोठं आव्हान आहे होतं. ते कसं पेलवतात हे आपल्याला पुढे भविष्यामध्ये समजणारच आहे. त्याच्यानंतर व्यक्तिगत पातळीवरती विनायक राऊत यांनी गेली 10 वर्ष काय केलेलं आहे आणि नारायण राणे हे गेली 34 वर्ष जरी आपल्या सिंधुदुर्गातले एक नेते असले तरी रत्नागिरीतली लोक त्यांना कशा पद्धतीने आपलं मतदान करून आपला हात देतात त्यांना हे पाहणं देखील औत्सुक्याचं ठरणार आहे. एकूणच या सगळ्या पार्श्वभूमीवरती जर बघितलं तर एक तर पक्ष, दुसरं चिन्ह आणि नंतर बदललेली सगळ्याच बाबतीतली समीकरणं. बरोबर. मग ते पक्षीय फाटाफूट असो, बदललेली सध्याचं बदललेलं जीवनमान असो, निसर्ग असो, ह्या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर परवाची ही जी मतदान आहे म्हणजे पोलिंग आहे ते खरंच आपला एक मतदारसंघ असा होता की सर्वाधिक मतदान करणारा मतदारसंघ म्हणून आपल्या मतदारसंघाकडे बघितलं जायचं. आता ह्या सगळ्याच एकूणच उन्हाच्या झळा, एकूणच मतदारांचं ह्या मतदानाकडे कशा पद्धतीने बघतायत ते, पक्षीय फाटाफुटीवरती लोकांचे बदललेले मतप्रवाह आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती मतदारांना खेचून आणून मतदान करणं आणि त्याच्यामध्ये बदललेली चिन्ह याचा सगळ्यांचा विचार करता ही जी लोकसभाची निवडणूक आहे रत्नागिरी सिंधुदुर्गसाठी ही निश्चितच एक वेगळ्या पद्धतीने एक बघणारी ठरणार आहे. आणि आता जर आपण उमेदवार निहाय जर विचार जर केला तर गेली 10 वर्ष विनायक राऊत इथे खासदार म्हणून काम करतायत. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन्ही जिल्ह्यांमध्ये ते सातत्याने त्यांच्या सभा होत असत किंवा ते जात येत आहेत. गेली 10 वर्ष त्यांचा जनसंपर्क चांगला आहे आणि नारायण राणे हे आपल्या सिंधुदुर्गचे भाग्यविधाते आहेत म्हणून नेहमीच सांगितलं जाते. नारायण राणे सिंधुदुर्गातले असले तरी गेली काही वर्षामध्ये त्यांचा रत्नागिरी जिल्ह्याशी थोडासा जो संपर्क होता तो कुठेतरी थोडासा कमी झालेला होता. त्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यातून कशा पद्धतीने म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यातले 3 विधानसभा मतदारसंघ कशा पद्धतीने नारायण राणेंना हात देतात ह्याच्यावरती अनेक गोष्टी ठरलेल्या आहेत. सिंधुदुर्गमध्ये नारायण राणेंचा एक स्वतःचा फॅन क्लब आहे की जो नारायण राणे म्हणून मतदान करण्यासाठी निश्चितच उत्सुक आहे. परंतु त्याचबरोबर रत्नागिरीतल्या गाव वाड्या वस्त्यांवरती कमळ हे चिन्ह पोहोचवणं, नारायण राणेंना तिथे प्रोड्यूस करणं, नारायण राणेंचा चेहरा त्यांच्यापर्यंत नेणं हे सुद्धा एक आव्हान होतं. ते कशा पद्धतीने पेलवलं गेलेलं आहे ते आपल्याला भविष्यात समजेलच. परंतु दोन्ही जिल्ह्यांच्या वाड्या वस्त्यांचा जर विचार केला तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एक वेळ नारायण राणे हे वाड्या वस्त्यांवरती माहीत असलेले व्यक्तिमत्व आहे. परंतु रत्नागिरी जिल्ह्यातल्या वाड्या वस्त्यांवरतीचा जर विचार केला तर खरंच हे कमळ चिन्ह आणि नारायण राणे हा चेहरा त्यांच्यापर्यंत गेलेला आहे का किंवा त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यामध्ये तिथले कार्यकर्ते, तिथले पुढारी हे कितपत सक्षम झालेले आहेत हा सुद्धा एक फार मोठा विषय ह्याच्यामध्ये ठरू शकतो. दुसरी गोष्ट आहे की जो विचारवंत सर्वसामान्य जो मतदार आहे की जो वाडी वस्तीवरती बसलेला आहे त्यांना या सगळ्या सो कॉल्ड वैचारिक पातळीच्या मुद्द्यांवरती कुठल्याही प्रकारचं काही देणं घेणं नसते. त्यांचं सर्वसामान्य लाईफ हे त्यांच्या पद्धतीने सुरू असते आणि अगदी शेवटच्या क्षणापर्यंत त्यांना तू ह्या चिन्हाचं बटन दाबायचंय हेच फक्त त्यांना सांगून त्यांचं हे मतदान होते हा एक पायंडा आहे. त्याच्या वरच्या वर्गातला जो मतदार आहे की जो थोडासा वैचारिक दृष्ट्या सक्षम आहे, वैचारिक दृष्ट्या विचार करतो आणि मतदान देतो, यांचा जर विचार केला तर या वेळेस पक्षीय फुटाफूट, एकमेकांवरती करत असलेले आरोप प्रत्यारोप, त्याच्यानंतर एकूणच सगळ्या ह्या पार्श्वभूमीवरती नक्की काय चाललेलं आहे हे विचार करण्याची त्या मतदाराची कुवत याच्यावरती तो मतदार कोणाला कल देतो हे बघणं खरंच महत्वाचं ठरणार आहे. कारण आता व्हॉट्सअपच्या माध्यमातून म्हणा किंवा समाज माध्यमातून म्हणा अनेक प्रकारे अनेक गोष्टी ह्या सर्वसामान्य माणसांपर्यंत जात असतात. त्याच्यावरती विचार केला जातो, त्याच्यावरती चर्चा केली जाते आणि त्यानंतर एक स्वतःचं असं मत
बनवलं जाते किंवा बनलं जाते आणि मग त्यावेळेस आपण मतदान कोणाला करतो हे ठरवलं जाते. हे सुद्धा यावेळेस जास्ती महत्वाने प्रकर्षाने ह्याचा वापर होईल, म्हणजे ह्या थिंक बँकेचा ह्या दृष्टीने विचार होईल असं मला वाटते. तिसरी गोष्ट आहे की जी पक्षीय पातळीवरती दोन्ही मत म्हणजे दोन, आता आपण दुरंगीची लढत आहे असं म्हणूया. जरी विनायक राऊत आणि विनायक म्हणजे दोन विनायक राऊत, दुसरे एक डमी विनायक राऊत सुद्धा, डमी म्हणण्यापेक्षा नाम साधर्म्य असलेले विनायक राऊत देखील इकडे उमेदवार म्हणून आहेत. ते जरी असलं तरी मुख्य लढत होणारे ही नारायण राणे आणि विनायक राऊत यांच्यामध्ये. यांचा जरी विचार केला तर गेले काही दिवस या दोघांच्याही कार्यकर्त्यांनी, दोघांच्याही पुढाऱ्यांनी अक्षरशः जंग पछाडलेला आहे. परंतु एक जर विचार केला तर ज्या मोठ्या स्टार प्रचारकांच्या ज्या सभा झाल्या त्या सगळ्या रत्नागिरी जिल्ह्यात झाल्या. अमित शहा रत्नागिरीत आले, देवेंद्र फडणवीस रत्नागिरीत आले, मनसेची मोठी सभा रत्नागिरीत झाली. या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर रत्नागिरीमध्ये कमळ ह्या चिन्हाला मतदारांपर्यंत पोहोचवणं, नारायण राणे यांना मतदारांपर्यंत पोहोचवणं याच्यासाठी भाजपने खूप परिश्रम घेतलेले आहेत. परंतु त्याच्या अगेन्स्ट तुम्ही जर सिंधुदुर्गात बघितलं तर राज ठाकरेंची ही सभा झालीच, परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एका बाजूला दीपक केसरकरांनी आपली आघाडी सांभाळलेली होती, दुसरीकडे स्वतः खुद्द नितेश राणे हे आघाडी सांभाळत होते, तिसऱ्या ठिकाणी नारायण राणे हे सभांना जात होते आणि चौथ्या ठिकाणी त्यांचे कार्यकर्ते हे त्यांच्या पद्धतीने त्यांचा प्रचार करत होते. दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीचं जर बघितलं तर विनायक राऊतांच्या प्रचाराला उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांनी बऱ्या चांगल्या पद्धतीने आपली आघाडी सांभाळलेली होती. म्हणजे जरी महाविकास आघाडी असली तरी इथे कुठलाही काँग्रेसचा स्टार प्रचारक आलेला नाही, इथेही कुठलाही शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गटाचा स्टार प्रचारक आलेला नाही. अशा पद्धतीचं जर बघितलं तर पुन्हा एकदा शिवसेना की जी इथल्या जनमानसामध्ये बसलेली आहे, ठसलेली आहे, तिला पुन्हा एकदा त्या मतदारांना भावनिक आव्हान देऊन आणि अशा पद्धतीने एकूण शिवसेनेला हद्दपार कशा पद्धतीने केलं हे सांगून आणि शिवसेना हा कसा इथला परंपरागत मतदारसंघ आहे, त्याचं वर्चस्व कसं आहे हे सांगण्यासाठी या दोन्ही मातब्बरांनी आपली चांगल्या पद्धतीने प्रचाराची आघाडी घेतलेली होती. हा जर पुन्हा एकदा जर फरक बघितला तर त्यांच्या प्रचारकांच्या दृष्टीने, त्यांच्या कार्यकर्त्यांच्या दृष्टीने दोघांनीही चांगल्या पद्धतीने प्रचार केला. या सगळ्या पार्श्वभूमीवरती यावेळेसच्या निवडणुकीचं सगळ्यात महत्वाचं एक मुद्दा असा आहे की यावेळेस कुठेच सातत्याने मोठ्या सभा होत आहेत, सातत्याने रस्त्यावरून प्रचार करणाऱ्या गाड्या फिरतायत, ठिकठिकाणी झेंडे लागलेले आहेत, मोठमोठे होर्डिंग्स लागलेले आहेत, अशा पद्धतीचं कुठेही वातावरण नव्हतं. यावेळेसच्या सभा या एखाद्या गावात जायचं, एक त्यातल्या त्यात त्या गावातल्या वाड्यांमध्ये जायचं आणि वाड्यांवरती जी काही 10, 12, 25, 30 घरं असतील त्या घरातल्या म्हणजे लोकांमध्ये घरोघरी जाऊन प्रचार केल्याचं पाहायला मिळालं. म्हणजे हे काय होतं की प्रत्येक घरोघरी जाऊन प्रचार केला गेला, कुठेही मास ह्याच्यावरती प्रचाराचं कुठेही हे दिसत नव्हतं. घरोघरी जाऊन वाडी वस्तीवरती जाऊन प्रचार करण्यावरती जास्ती भर दिला गेला. सर्वात जास्ती वापर समाज माध्यमांचा ह्या प्रचारासाठी केला गेला. त्यामुळे हा समाज माध्यमांचा यावेळेसचा जर वापर बघितला तर पुढच्या वेळेसचा जो काही निवडणुका असतील त्यावेळेस बहुतेक मॅक्झिमम वापर हा समाज माध्यमांचा होऊन प्रचार करण्यावरती जास्ती भर दिलं जाईल असंही एक चित्र थोडंसं पुढे दिसायला लागलेलं आहे. त्यामुळे हे जर सगळं बघितलं तर पुन्हा एकदा जे सगळ्या आपल्या रिपोर्टर्सने सांगितलं की ह्या सगळ्या मुद्द्यांमध्ये, प्रचाराच्या मुद्द्यांमध्ये कुठले काय मुद्दे होते, तर सगळ्यात प्रकर्षाने जर बघितलं तर सगळ्यात महत्वाचं एकच होतं की विकास कामांवरती, रोजगारी आहे, रोजगारीचे प्रश्न आहेत, विकास कामं आहेत, सिंचन प्रकल्प आहेत, इथले बाकीचे इतर मुद्दे आहेत, पर्यावरणाचे मुद्दे आहेत, पर्यटनाचे मुद्दे आहेत, ह्याच्यावरती फार कमी प्रमाणात बोललं गेलं. परंतु पक्षीय पातळीवरचे जे हेवेदावे होते, मग मी काय केलं, तुम्ही काय केलं, त्यांनी काय केलं, आम्ही काय केलं, हे जे होते ते मात्र प्रकर्षाने प्रत्येक सभेमध्ये समोर आणले जात होते आणि त्याला चांगल्या पद्धतीने मतदारांनी म्हणजे मतदारांवरती ते ठसवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न केला जात होता. आणि आपण सातत्याने बघत असतो की जेव्हा निवडणुकीचे वेळ येते त्यावेळेस आम्ही तुम्हाला हे करणार, आम्ही तुम्हाला ते करणार, आम्ही तुम्हाला हे देणार, आम्ही तुम्हाला ते देणार, अशा पद्धतीचा प्रचार होत असे. परंतु ह्यावेळेस हा देण्या घेण्याचा,
हे करण्याचा कुठलाही मुद्दा याच्यामध्ये नव्हता. मुद्दे फक्त हेच होते आणि हेच होते की पक्षीय हेवे दावे. आपल्या पक्षाने काय केलं, ह्या पक्षाने काय केलं, याच याच्यावरती सगळे जे काय होतं. थोडंसं भावनिक पद्धतीचं आवाहन करण्यात आल्याचं दिसलं का यावेळी? भावनिक पद्धतीचं आवाहन करण्यात आलं, परंतु ते फक्त शिवसेनेकडून करण्यात आलं. कारण शिवसेनेचा हा परंपरागत मतदारसंघ आहे, तो त्यांना कुठल्याही परिस्थितीत सोडायचा नाहीये. परंतु तेवढ्याच ताकदीने भाजपने जे इथे आगमन केलेलं आहे किंवा भाजपने इथे या कोकणामध्ये आतापर्यंत त्यांना कधीच कमळ चिन्हावरती लढायची संधी मिळालेली नव्हती. तर भाजपने यावेळेस कमळ चिन्हावरती नारायण राणेंना इथे संधी दिली आणि त्यांना उमेदवारी देऊन इथे त्यांना उभं केलेलं आहे. ते मात्र निश्चितच या सगळ्या पार्श्वभूमीमध्ये जर बघितलं तर भावनिक दृष्ट्या नाही तर भाजप काय करते, मोदी काय करू शकतात आणि मोदीची गॅरंटी काय आहे याच्यावरती अनेक पद्धतीने प्रचार केला गेला आणि लोकांवरती ते ठसवण्याचा निश्चितच प्रयत्न केला गेला. आणखीन एक महत्वाचा मुद्दा असा आहे की जो आपल्या बातमीदारांनी पण सांगितलेला होता की जेव्हा महाविकास आघाडीचा विनायक राऊत हे उमेदवार म्हणून जाहीर झाले, ते अगदी म्हणजे अगोदर फार खूपच अगोदर जाहीर झाले. त्यांनी उमेदवारी अर्ज देखील लवकर भरला. परंतु 19 तारखेला प्रचाराचा म्हणजे उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस होता. त्याच्या अगोदरच्या दिवशी म्हणजे 18 तारखेला नारायण राणे यांची उमेदवारी जाहीर झाली. त्यामुळे त्यांना प्रचारासाठी दिवस कमी मिळाले. भले त्यांनी अगोदरपासून थोडे त्यांच्या प्रचाराचा सुरू केलेला होता, कार्यक्रम सुरू केलेला होता, तरीही प्रचाराच्या दृष्टीने त्यांना फारच कमी दिवस मिळाले. आणि त्याच्या मधल्या पिरियडमध्ये जे रत्नागिरीतला पुन्हा आपण म्हणजे येतो की किरण सामंत, उदय सामंत ह्यांचं जे काही हे होतं की बाबा त्यांना किरण सामंतांना उमेदवारी द्यायची होती. मग ते जे काही राजकारण सगळं जे काही फिरलं, मग भाजपच्या भाषेमध्ये ती रणनीती होती असं सांगितलं जाते. तर हे रणनीतीच्या सगळ्या झमेल्यामध्ये नारायण राणेंना मात्र प्रचारासाठी खूप कमी दिवस मिळाले. परंतु प्रचाराला म्हणजे जरी कमी दिवस मिळालेले असले तरी पहिल्या दिवसापासून म्हणजे 19 तारखेला त्यांनी उमेदवारी अर्ज भरल्याच्या दिवसापासून आज संध्याकाळी 6 वाजेपर्यंत त्यांनी प्रचारामध्ये उत्तरोत्तर आघाडी मात्र घेतलेली आपल्याला दिसून येत होती. पण आपण जर पाहिलं तर इथं सामंत बंधू हे सुद्धा महत्वाचे ठरणार आहेत राणेंसाठी. कारण गेल्या वेळच्या निवडणुकांमध्ये आपण पाहिलं तर विनायक राऊत यांना मोठं मताधिक्य देण्यात हेच सामंत बंधू आघाडीवर होते आणि तशी आकडेवारी सुद्धा आपल्याकडे आहे. मात्र आता जर आपण पाहिलं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा झाली, त्याचबरोबर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची सुद्धा सभा झाली. तर या दोन्ही सभेमध्ये शिंदे गटाचं प्रतिनिधित्व म्हणून उदय सामंत यांना बोलायला दिलं गेलं. हा कुठेतरी लक्षात येणारा असा मुद्दा ठरू शकतो का? किंवा या म्हणजे त्यांचंच एक भाषण व्हायचं, त्यानंतर महत्त्वाचे नेते बोलायचे, त्यानंतर मग जो कोण महत्त्वाचा नेता असायचा तो शेवटी बोलायचा आणि आवाहन करून निघून जायचा, ही सभा संपायची. यामध्ये उदय सामंत यांनी जे सांगितलं की ज्या पद्धतीने सांगितलं की सगळ्यात जास्त लीड हे रत्नागिरीतून मिळणार आहे आणि इथून म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग यातून सगळ्यात अधिकाचं मताधिक्य हे आम्ही त्यांना देणार आहोत, हे कुठेतरी महत्वाचं ठरणार आहे का? नक्कीच. कसं आहे, रत्नागिरी जिल्ह्यातले मतदार जे आहेत ते देखील ह्या जर एकूण जर बघितलं सिंधुदुर्गच्या दृष्टीने जास्ती आहेत. या सगळ्याचा जर विचार केला तर निश्चितच ही जी काही त्यांची विधानं आहेत किंवा ही जी त्यांची भाषणं आहेत ती महत्त्वपूर्ण आहेत. आणि सगळ्यात महत्त्वपूर्ण ही भाषणं कशामुळे झालेली आहेत तर मध्यंतरीचा जो ट्विस्ट किरण सामंतांच्या उमेदवारीमुळे निर्माण झालेला होता, त्यामुळे ह्या सगळ्या म्हणजे इतर कुठल्या कार्यकर्त्यांच्या किंवा पुढाऱ्यांच्या भाषणाकडे तेवढं गांभीर्याने किंवा तेवढं चाणाक्षपणे बघितलं गेलं नसेल. मात्र उदय सामंतांच्या प्रत्येक वाक्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं की हे आता काय बोलतायत. त्यामुळे त्यांनी जे बोललेले होते ते जे काही बोलत होते तिथे प्रत्येक लोकांचं लक्ष होतं, प्रत्येक राजकीय पुढाऱ्याचं लक्ष होतं, प्रत्येक राजकीय कार्यकर्त्याचं लक्ष होतं. त्यामुळे त्यांनी जे काही बोललेलं आहे ते निश्चितच महत्त्वपूर्ण आहे. मध्यंतरीच्या ह्याच्यामध्ये जेव्हा किरण सामंतांच्या उमेदवारीचा विषय आलेला होता, त्यांनी एक ट्विट केलेलं होतं, त्याच्यानंतर ते ट्विट त्यांनी मागे घेतलेलं होतं. त्यावेळेस त्यांनी सांगितलेलं होतं की उदय सामंत मला सांगितलं की आपण म्हणजे त्यांनी उदय सामंतांनी असं सांगितलेलं होतं की मीच त्यांना सांगितलं की तू हे मागे घे, भावनेच्या भरात त्यांनी केलेलं असेल. हा जो काही सगळा हे आहे तो ते जर चित्र बघितलं तर पुन्हा एकदा मी रणनीती हा शब्द वापरते की रणनीती एक बाजूला असू शकते, परंतु त्याचा मतदारांवरती परिणाम होतो का? मतदार ह्या सगळ्या गोष्टींकडे तेवढ्याच पॉझिटिव्हली बघतात का? हे सुद्धा बघणं महत्वाचं ठरते.
रत्नागिरी जर म्हटलं तर तिथे सामंत बंधूंचा एक त्यांचा होल्ड आहे आणि तो होल्ड जर बघितला तर कशा पद्धतीने ते मताधिक्य खेचून आणण्यामध्ये यशस्वी होतात हे बघणं निश्चितच महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु त्याचबरोबर राजापूर मतदारसंघामध्ये राजन साळवी आहेत, तिथे चिपळूण मतदारसंघामध्ये भास्कर जाधव आहेत. यांचं दोन बाजूचे ह्या दोन विधानसभा मतदारसंघांचा जर विचार केला तर निश्चितच कशा पद्धतीने हे जे शिंदे सेनेचे हे दोन खंदे शिलेदार तिकडे आहेत ते कशा पद्धतीने हे मताधिक्य तिथून खेचून आणायला प्रयत्न करतात किंवा यशस्वी ठरतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर कमळ हे चिन्ह, पुन्हा एकदा मी सांगते, कमळ हे चिन्ह रत्नागिरीतल्या मतदारांवरती, रत्नागिरीतल्या लोकांना, तिथल्या मतदारांना कशा पद्धतीने ते अपील करणार आहेत की कमळ चिन्हाला तुम्ही मतदान करा, हे बघणं, हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. कारण त्याच्यावरती सुद्धा अनेक गोष्टी निर्भर आहेत. अगदी बरोबर. शेवटचा जाता जाता प्रश्न तो म्हणजे एकीकडे आपण पाहिलं तर भाजपने पूर्णपणे या सगळ्या गोष्टींवर चुप्पी साधली होती. तो मुद्दा म्हणजे रिफायनरी अर्थात, आणि कालच तिथं राज ठाकरेंनी मात्र त्यावर उघडपणे बोलले. त्यानंतर आदित्य ठाकरेंनी हा मुद्दा घेतलाय. शिवाय स्वतः उद्धव ठाकरेंनी थेट आव्हान दिलं ते गृहमंत्र्यांना की तुम्ही स्वतः सांगा की आम्हीही प्रकल्प इथं आणू देणार नाहीत, विनाशकारी प्रकल्प आम्ही होऊ देणार नाही, अशा पद्धतीचे सुद्धा आरोप प्रत्यारोप पाहायला मिळाले. तर हा रिफायनरीचा मुद्दा कशा पद्धतीनं महत्त्वाचा ठरणार आहे? रिफायनरीचा मुद्दा हा महत्त्वाचा आहेच. कारण एकीकडे उद्धव ठाकरेंनी देखील त्या दिवशी सांगितलेले त्यांच्या सभेमध्ये की रिफायनरी होऊ देणार नाही म्हणजे नाहीच, आणि तिथे नारायण राणेंनी त्यांच्या सभेमध्ये सांगितलेले की रिफायनरी ही होणारच. त्यामुळे ह्या दोन गोष्टींमध्ये, ह्या दोन गोष्टींचा जर विचार केला, म्हणजे दोघेही जण परस्पर विरोधी जेव्हा विधानं करतात त्यावेळेस, मागच्या वेळेस रिफायनरीचा मुद्दा हा कळीचा मुद्दा होता प्रचारामध्ये, परंतु यावेळेसच्या प्रचारामध्ये तो अगदी शेवटच्या क्षणाला आणला गेला किंवा आला. त्यामुळे रिफायनरीच्या वरती राजापुरातल्या लोकांचं खरंच म्हणणं काय आहे, कारण अलीकडेपर्यंत ज्यावेळेस तिथे मोजणीसाठी वगैरे जे काही गेलेले होते त्यावेळेस तिथं जो काही माहोल झालेला होता त्याचा जर विचार केला तर रिफायनरी समर्थक आणि रिफायनरी विरोधक यांचा जर विचार केला तर रिफायनरी हा मुद्दा ह्या वेळेसच्या इलेक्शनमध्ये कळीचा ठरू शकतो का? तो मुद्दा मतदारांना मत देण्यासाठी महत्त्वाचा ठरू शकतो का? हे जरी महत्त्वाचं असलं तरी पुन्हा एकदा मला हेच तुला सांगावंसं वाटते की हे जे मुद्दे आहेत, रिफायनरी आहे, इथलं पर्यटन आहे, इथलं पर्यावरण आहे, इथल्या पाण्याच्या समस्या आहेत, इथल्या रोजगाराचे विषय आहे, हे गेली 10 वर्ष, गेली 35 वर्ष, गेली 34 वर्ष हे मुद्दे आहेतच. परंतु आत्ता या सगळ्यांच्या पेक्षा जास्ती, हे मुद्द्यांच्या पेक्षा जास्ती आपली चिन्ह ही लोकांपर्यंत कशी पोहोचवणार हे जास्ती महत्त्वाचं आहे. कारण आज रिफायनरी होणार की न होणार हे अजून गुलदस्त्यात आहे. रिफायनरीचा मुद्दा प्रत्येक वेळेस प्रचाराचा मुद्दा केला जातो आणि त्याच्यावरती मतं मागितली जातात, हे आता लोकांना माहिती झालेलं आहे. बरोबर. परंतु त्याही पेक्षा महत्त्वाचं इथल्या रोजगाराचे जे प्रश्न आहेत, इथल्या पर्यावरणाचे जे प्रश्न आहेत, इथल्या पर्यटनाचे म्हणजे रोजगार वाढीसाठी किंवा सेल्फ सफिशियंट होण्यासाठी, स्वयं उद्योगासाठी, स्वयं रोजगारासाठीचे जे प्रश्न आहेत ते कुठेच अद्याप पूर्णपणे सॉल्व्ह झालेले नाहीयेत. जसं काल राज ठाकरेंनी आपल्या सभेमध्ये सांगितलं की सिंधुदुर्गसाठी तुम्ही फक्त हॉटेल व्यवसाय आणा आणि इथल्या मुलांना एक इंग्लिश शिकणारे कोचिंग क्लासेस सुरू करा. भरपूर झालं, आपण किती दिवस ते एकच तारकर्ली घेऊन बसणार आहोत, अशा पद्धतीचं जेव्हा त्यांचं वक्तव्य असते तेव्हा हे सूचक वक्तव्य आहे. म्हणजे ते फक्त कुठल्या एका पक्षाला लागू होणार नाहीये, ते सगळ्यांना लागू होणार आहे. आणि या वाक्याचा निश्चितच साकल्याने आणि गांभीर्याने विचार करण्याची आपल्या पुढाऱ्यांनी गरज आहे. अगदी बरोबर. की बाहेरचा एखादा माणूस, तिरायत एक माणूस जेव्हा अशा पद्धतीने बोलून जातो त्यावेळेस आपण याच्यावरती विचार करून खरंच पुढे काही करणार आहोत का याचा विचार करणं जास्ती महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे रिफायनरी हा विषय जितका जास्ती पद्धतीने उछालला जातो तितक्याच जास्ती पद्धतीने तो थंडही केला जातो. त्यामुळे रिफायनरी हा विषय येत राहणार. अजून 3 महिन्यांनी ज्यावेळेस विधानसभेची निवडणूक होईल त्यावेळेस देखील हा मुद्दा कळीचा म्हणून घेतला जाईल, त्याच्यावरती चर्चा केली जाईल, त्याच्यावरती मोठमोठ्या सभा गाजवल्या जातील. परंतु आजचा विषय मात्र हाच आहे की आपण जेव्हा आमने सामने आपल्या चॅनल मार्फत घेतलेलं होतं त्यावेळेस त्या आमने सामने मध्ये देखील लोकांचे हेच मुद्दे होते, तिथल्या पुढाऱ्यांचे हेच मुद्दे होते की अद्याप आमच्या तालुक्यातले रोजगारीचे प्रश्न सुटलेले नाहीत,
आमच्या तालुक्यातला जो तरुण बेरोजगार युवक आहे किंवा युवक आहे तो अजूनही 10वी 12वी करून मुंबई पुणेची वाट धरतोय. तो इथे स्थिरावण्यासाठी अद्याप काही झालेलं नाही. जर आंब्या काजूवरती जर त्याने जगायचं तर जर ठरवलं तर निसर्ग त्याला साथ देत नाही. मच्छीमारीवरती जर त्याने जगायचं ठरवलं तर निसर्गाच्या कोपापुढे आणि ज्या काही योजना असतात त्याच्या न मिळाल्यामुळे तो हतबल होतो. त्यामुळे जगायचं तर कसं जगायचं हेच मुद्दे इथे आज महत्वाचे आहेत. आणि आज मतदारांपुढे किंवा सर्वसामान्य जनतेपुढे हाच विचार आहे की हे पुढे आव्हानात्मक जग येणार आहे. आजच्यापासून जे काही पुढे असणार आहे ते ही आव्हानं सक्षमतेने पेलण्याची तयारी ह्या मतदारांमध्ये असायला जर पाहिजे असेल तर त्याच्यासाठी तसेच पॉलिसी डिसिजन्स होणं आवश्यक आहे. आणि ते पॉलिसी डिसिजन जर झाले तर सर्वसामान्य माणसाचं जीवन सुकर होणार आहे. आणि तरच ते जर व्यवस्थित झालं तर मग ज्या काही उन्नतीच्या किंवा अभिवृद्धीच्या ज्या काही आपण बोलतो ते आपण साध्य करू शकणार आहे. त्यामुळे ह्या सगळ्यांचा विचार करून मी जसं पहिला जेव्हा म्हटलं तसं सांगितलं तसं एक वर्ग आहे की जो चिन्हावरती मतदान करणार आहे, दुसरा वैचारिक पातळीवरती मतदान करणार आणि तिसरा वैयक्तिक उमेदवाराच्या आवडीवरती मतदान करणार आहे. या तिन्ही पातळ्यांवरती जर बघितलं तर परवाच्या दिवशी मतपेटीमध्ये कोणाचं भवितव्य बंद होणार आहे हे 4 जूनला आपल्याला ज्यावेळेस त्या मतपेट्या उघडल्या जातील, त्या मशीन्स ओपन केल्या जातील त्यावेळेस आपल्याला समजेल. अगदीच बरोबर. धन्यवाद मॅडम. महत्त्वाचं असं विश्लेषण केलं, सखोल विश्लेषण केलं, त्याबद्दल आपलेही मनपूर्वक आभार. तर आता आपण इथेच थांबणार आहोत. मात्र आपण पाहिलं की नारायण राणे वर्सेस विनायक राऊत अशी ही थेट लढत होते आणि उमेदवारांनी तर आपलं काम केलंय, जोरदार प्रचार केलाय. मात्र आता या तोफा थंडावल्यात. मात्र हे जरी असलं उघड उघड प्रचार आता थांबला असला तरी कंदील प्रचार म्हणून जी काही कन्सेप्ट आहे ती आता हळूहळू सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आजची आणि उद्याची रात्र ही फार निर्णायक ठरणार आहे. हे जरी असलं तरी मात्र रोजगार, त्याचबरोबर रिफायनरी आणि आरोग्य, होणारं स्थलांतर असे सगळे मुद्दे हे कोकणसाठी आता महत्त्वाचे आहेत. लोक आता हतबल झालेली आहेत निसर्गापुढे. त्यांना आता ठोस असे उपाययोजना हव्यात. कारण इथला जो मतदारसंघ आहे, जी कोकणवासी आहे ते अगदी सूज्ञ आहेत. त्यांना काय करायचं हे नक्कीच माहिती आहे. मात्र हे सगळं घडत असताना उन्हाचा सुद्धा कडाका हा फार महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त मतदार हे सकाळच्या वेळेतच मतदान करण्यासाठी किंवा थोडंसं संध्याकाळी जाऊन मतदान करण्यासाठी उत्सुक राहणार आहेत. मात्र मतदान करा हे सुद्धा आवाहन आम्ही कोकणसाद लाईव्हच्या माध्यमातून करतोय. कारण तुमचं एक मत सुद्धा फार महत्त्वाचं ठरणार आहे आणि निर्णायक ठरणार आहे आणि तो तुमचा हक्क राहणार आहे. त्यामुळे 7 तारीखला 7 मेला मतदान करायला अजिबात विसरू नका. मात्र 2024चा रत्नागिरी सिंधुदुर्गचा खासदार कोण हे मात्र पाहण्यासाठी आपल्याला 4 जूनची वाट पाहावी लागणार आहे. आणि या दरम्यान घडत असलेल्या प्रत्येक घडामोडी आणि 7 मेला होणारं मतदान आणि त्याची आकडेवारी तुम्हाला कोकणसाद लाईव्हवर पाहता येणार आहे. आता इथंच थांबतोय. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह. धन्यवाद.